तर श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत, श्री नामानिष्ठ प्रभूजी यांनाही माझा साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करून आपल्या या दुसऱ्या टप्प्यावरील अध्ययन वर्गाची मी सुरुवात करते, ज्यामध्ये आपण आज 5व्या अध्यायाला सुरुवात करणार आहोत. तर खूप सुंदर असं हे आपण तिसराही अध्याय कर्मयोगाचा बघितला, तिथेच कुठेतरी याच्याशी संलग्नता आहे 5व्या अध्यायाची, जिथे म्हटलं जाते कर्म संन्यास योग, म्हणजेच कृष्ण भावना भावित कर्म. आता हा कर्म संन्यास, हा कर्म संन्यास मग अर्जुनाला पडलेले प्रश्न संपत नाहीयेत आणि ज्ञानाचा ओघही संपणार नाहीये, तो प्रवाह चालूच आहे आणि तो चालूच राहणार आहे. अखेर 18व्या अध्यायापर्यंत सुद्धा अर्जुनाला पडलेले प्रश्न आहेत आणि अर्जुनाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत याचं सगळ्याचं उत्तर येत आहे आणि भगवंत या सगळ्या प्रश्नांचं निराकरण करतायत. तर संजना माताजींना को होस्ट बनवते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. येस. तर असा हा सुंदर 5वा अध्याय. मग कुठेतरी उजळणी करण्याच्यासाठीच मग पहिल्या अध्यायापासून जे आपण सुरू करतो की अगदी ज्ञान तिथे सुरुवात झाली नाहीये, कारण तिथे कुठेतरी अर्जुनाची विषण्णता नमूद केली आहे. कारण हा सगळा प्रपंच, हा सगळं प्रयोजन भगवंतांचं आहे औषध. आणि मग अर्जुनासारखा जो नरनारायणापैकी एक आणि इतका उत्तम धनुर्धर आणि जो द्रोणाचार्यांचा इतका लाडका शिष्य, भगवंतांचा भक्त, लाडका भक्त, मग असा तो कसा काय होऊ शकेल हो, इतका विषाद, इतका विषण्ण, आणि का बरं तो धनुष्य ठेवून देईल? मग अर्जुनाच्या माध्यमातून खूप सुंदर असं एक मी अजून निरूपण ऐकलं याच्यावरती, खूप सुंदर ऐकलं. म्हणजे कुठेतरी इतका विचार करावासा वाटला की मला तुमच्याशी शेअर करावंसं वाटलं. म्हणजे अर्जुनाच्या माध्यमातून आपण आपल्यापर्यंत हे ज्ञान आलंच आहे, पण खरंच आपण अर्जुनाचं प्रतिनिधित्व करतोय का हो, हा प्रश्न सुद्धा मनात डोकवतो. आणि मी जेव्हा त्या महाराजांचं म्हणजे इस्कॉनशी रिलेटेड असं नाही, पण हे भगवद्गीतेशीच आधारित, ज्ञानेश्वरीवर आधारित असं ते निरूपण त्या श्लोकाचं केलेलं आहे 7व्या अध्यायामध्ये. पण खूप सुंदर, खूप सुंदर. म्हणजे कुठेतरी तो विचार मनाला खूप म्हणजे कुठेतरी काय म्हणतात ना, एक ठिणगी देऊन गेला की खरंच असाही विचार करणं खूप गरजेचं आहे. कारण आपण अर्जुनाचंच प्रतिनिधित्व करतोय का अजूनही आपल्या मनामध्ये धृतराष्ट्र आहे हो, की जिथे जिथे धृतराष्ट्राला तिथे मग मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजय इतकं का पडलंय? कारण कुठेतरी मनामध्ये कशी भावना आहे, कारण अशा प्रकारची भावना, मग मी कुठेतरी फक्त भावने संदर्भात बोलते, कारण अर्जुन हा खूप निर्मळ आहे हो. अर्जुन अत्यंत निर्मळ मनाचा आहे आणि म्हणूनच त्याच्या मनात करुणा दाटून आली आहे. कारण जरी त्याच्या भावंडांनी त्याच्याशी इतकं वाईट वागलंय, इतकं त्यांना म्हणजे इतकं त्यांनी क्लेश दिलेले आहेत पांडवांना, तरीही त्या भावंडांविषयी करुणा वाटणं म्हणजे खरोखर त्या मनाला काय म्हणावं, इतकी निर्मळताच आहे हो त्या मनामध्ये, इतकी ट्रान्सपरन्सी असते आणि इतकं इतकं ते निर्मळ मन आहे की त्या मनामध्ये कुठेतरी करुणा दाटली आहे. त्या मनामध्ये असं वाटतंय की मी पाप करतोय, कारण माझेच पितामह समोर आहेस, माझेच गुरु द्रोणाचार्य समोर आहेत आणि मी त्यांनाच कसं काय, त्यांच्याशीच युद्ध कसं काय करू, त्यांना कसं काय मारू? कारण जिथे उत्तम धनुर्धर आहे, जिथे भगवंत आहेत, मग ज्या 9 कारणांना आपण आधीच जाणलंय हो, तिथे धर्माचाच विजय होणार आहे. मग अधर्माच्या बाजूनी जरी ते आहेत, तरी मी त्यांच्याशी युद्ध करून कसं काय त्यांना मारू, किंवा त्यांचा जर माझ्याकडून वध झाला तर माझ्यावर ते पाप येणार आहे आणि मी ते पाप माझ्या माथी लागणार आहे, असं कुठेतरी खूप मनामध्ये दाटून आलेलं आहे. आणि मग ह्या कशातच आनंद वाटत नाहीये, कारण मग काय करायचं हे राज्य घेऊन तरी काय करायचं? कारण जर मला ते भावंडच नाहीये, जर कोणीच तिथे नसणार आहे आणि अशा प्रकारे मी माझ्याच भावंडांशी लढून जर ते मिळवणार आहे, तर काय करायचंय मला? मला नकोय, मला त्याच्यात कुठलाही रस नाहीये आणि म्हणूनच मग आनंद वाटत नाहीये. आणि मग त्याच्याबरोबर कौटुंबिक कुठेतरी परंपरेला धोका निर्माण करतो. एक सेकंद द्या मला. येस.
नमस्कार. तर मग अशा प्रकारे सगळ्या ज्या काही मनामध्ये सगळ्या अ, विचारांचा हल्लकल्लोळ झालेला आहे आणि त्याच्यामध्ये मन कुठेतरी द्विधा मनस्थिती तर झालीच आहे, परंतु ते असमंजस झालेलं मन आहे आणि म्हणून ते शस्त्र खाली ठेवलंय, की मला हे युद्धच करायचं नाही. मग भगवंतांनी जरी सांगितलं, की क्षत्रिय आहेस, तू हे युद्ध केलं पाहिजे, तुला हे करणं गरजेचं आहे. परंतु अजूनही त्या मनामध्ये इतके विचार आहेत आणि प्रोकास्टिनेट म्हणजे कुठेतरी आपण म्हणतो ना, एखादी गोष्ट करायचीच नाही हो. मग त्याला काहीतरी कारणं सांगितली जातात, तसं अर्जुनाचं झालंय आणि म्हणून ते युद्ध होणं अटळ आहे. परंतु जरी ते दुर्योधनाच्या मनात असलं, की हे युद्ध का करायचंय? कारण पांडवांना सुईच्या टोका एवढंही राज्य त्यांना द्यायचं नाही. जिथे प्रत्यक्ष भगवंतांनी मध्यस्थी करून सांगण्याचा प्रयत्न केला होता, की युद्ध होऊ नये आणि म्हणून तुम्ही एवढी राज्य द्यावी आणि एवढं मध्यस्थी करायचा प्रयत्न केलेला प्रत्यक्ष भगवंतांनी. परंतु विनाशकाले विपरीत बुद्धी असलेल्या दुर्योधनाला मात्र त्याची चाड नव्हती अजिबात आणि म्हणूनच मग हे युद्ध अटळ आहे. अशा प्रकारे ते युद्ध युद्धाचं रणशिंग फुंकलं गेलेलं होतं आणि युद्धाला सुरुवात झालेली होती. मग तिथे सगळ्या त्या अ, गोष्टी अगदी पूर्णपणे सज्ज असताना तिथे कुठेतरी मन अर्जुनाचं विषण्ण झाल्यानंतर तिथे प्रत्यक्ष रणांगणावरच या ज्ञानाला सुरुवात झाली. या ज्ञानाचा प्रवाह सुरुवात झालेला आहे. मग पहिल्या अध्यायामध्ये आपण या सगळ्याचं कारण जाणून घेऊन दुसऱ्या अध्यायामध्ये जसं आपण त्याचं सगळ्याचं निराकरण ऐकलेलं आहे. आणि मग प्रत्यक्ष भगवंतांनी की तू शरीर नाही आत्मा आहेस या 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 गुह्य ज्ञानाला भगवंतांनी दिलेलं आहे की अर्जुनाचा दृष्टिकोन जो प्रत्यक्ष भगवंतांना ज्यांनी आपला गुरु मानलेला आहे आणि म्हणूनच उत्तम आध्यात्मिक गुरुकडून जे ज्ञान 360 अंशातून जे ज्ञान मिळतंय त्या ज्ञानामुळे कुठेतरी त्या विचारसरणीमध्ये बदल होणार आहे आणि म्हणून अर्जुनामध्ये झालेला बदल म्हणून आपल्याला अर्जुना इतकं म्हणजे तो पहिला विचार मला बोलून दाखवायचा उद्देश एवढाच होता की भावना मनातल्या भावना या आपण कलियुगात मध्ये आहोत हो या सगळ्या छल कपट भांडण म्हणजे आपण खूप म्हणतो ना की नशीबवान आहोत आणि आपण खूप आपलं आपलं पुण्य की आपण या इस्कॉनच्या माध्यमातून या असोसिएशन मध्ये या सत्संगामध्ये आणि या या सहवासामध्ये आलेलो आहोत कारण खरंच कुठेतरी आपल्याला कळणं आणि मी म्हणते ना की भगवद्गीतेसारखं ज्ञान की ते मिळण्यासाठी कुठेतरी ती वेळच यायला लागते. म्हणजे आता या वयामध्ये का होईना पण ते आपल्याला मिळालंय. कुठेतरी कुठेतरी उशीर नाही आणि असं वाटतं, की इथेच आपल्याला ती भगवद्गीता आचरणात आणण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि म्हणून ती जगायची आहे. आणि म्हणून मी जसं म्हटलं, की प्रत्यक्ष त्याचं ज्ञान, की जे अर्जुनाला भगवंतांनी दिलेलं आहे आणि अर्जुनाने कशाप्रकारे मग सगळा संमोह नष्ट हा, की माझा सगळा मोह आता नष्ट, माझ्या सगळ्या भ्रम आता नष्ट झालेल्या 18 विद्यात म्हणतोय अर्जुन. मग पहिल्या अध्यायामध्ये मी जो कार्पण्य दोषो पहत स्वभावः पृच्छामि त्वां धर्म सम्मूढ चेतः यच्छ्रेयस्यानिश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहं शाधी मां त्वां प्रपन्न. पुन्हा पुन्हा हा श्लोक बऱ्याचदा माझ्याकडनं म्हटला जातो आणि म्हणावासा वाटतो कारण अर्जुनाने ज्या भगवंतांना गुरु मानलेला आहे आणि हा पूर्णपणे निराकरण करायचंय की माझ्या मनामध्ये जी निश्चितता मला हवी आहे आणि म्हणून मग त्या 18व्या अध्यायापर्यंत म्हणून हा जो प्रवास आहे त्या प्रवासामध्ये अर्जुनाच्या विचारांमध्ये झालेला बदल आणि त्या विचारसरणीमधला बदल आपल्याला खरोखर अनालाइज करायचा आहे आणि हेच भगवद्गीतेचं ज्ञान आणि इथेच कुठेतरी म्हणजे काय काय नक्की त्याच्यातनं जाणायचंय मग आपल्याला सुद्धा खरोखर नक्की काय हवंय किंवा आपण आपण कुठल्या उद्दिष्टाने या भगवद्गीतेचं ज्ञान घेतोय की पहिल्या टप्प्यावर आपण एक फक्त संवाद ऐकला पण दुसऱ्या टप्प्यावर आल्यानंतर आपण काय अजून सखोल जाणायचं आणि आपण मग भगवद्गीता प्रत्येक वेळी तुम्हाला काही ना काहीतरी नवीन देते हो मी म्हणजे मी माझ्या प्रत्यक्ष अनुभवावरून की भगवंतांची कृपा की हे कीर्तनम आणि हे हे अध्ययन म्हणजे तुम्हाला सांगण्याचं आणि भगवद्गीतेचं ज्ञान देण्याचं इतकं ही कुठेतरी संधी उपलब्ध झालेली आहे त्यासाठी भगवंतांना खूप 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 भगवंतांचे आभार आणि भगवंतांना साष्टांग दंडवत आणि म्हणूनच या ज्ञानातून म्हणजे याला जाणायचंय म्हणजे नक्की काय जाणायचंय मग आपल्याला त्या ज्ञानाला अजून अजून अनलाइज की इतके म्हणजे इतक्या महिन्यांचा हा कालावधी आहे प्रत्येक वेळेला भगवद्गीता आपल्याला एका वेगळ्या अँगल मधून आणि प्रत्येक वेळी अच्छा असंही असू शकतं हे विचार असेही असू शकतात हे अक्षरशः दरवेळेला म्हणजे मी माझा स्वानुभव सांगते आणि प्रत्येक वेळी आपल्याला ज्ञान देतंय नवीन नवीन की की हे खूप खूप म्हणजे याच्यासाठी शब्दच नाहीये कारण जे प्रत्यक्ष भगवंतांच्या मुखकमलातून आलेलं आहे
त्या ज्ञानाची कशाशी तुलनाच नाही आणि म्हणून ते जसंच्या तसं आपल्यापर्यंत पोहोचवलंय प्रभुपादांनी. त्या गुरु परंपरेतून आपल्यापर्यंत आलंय की त्याचा इफेक्टिव्हनेस किती आहे बघा. त्याच्यातला प्रत्येक अप्रोच बघायचा आहे, प्रत्येक गोष्टीचा तो अँगल, तो दृष्टिकोन आणि कशा प्रकारे ते विचार आहेत आणि भगवंतांनी त्या विचारांनी कशा प्रकारे अर्जुनाला ते समजावलेलं आहे हे महत्वाचं आहे जाणणं. आणि म्हणून मग त्या ज्ञानयोगातून सांख्य योगामध्ये मग आपल्याला सांख्य योग योगामधली आपण कुठेतरी 4थ्या अध्यायामध्ये संलग्नता बघितली, आपण कर्मयोग आणि सांख्य योगामध्ये सुद्धा बघितली. मग ज्या दुसऱ्या अध्यायामध्ये आपण कर्मयोगही बघितला, ज्ञानयोगही बघितला, सांख्य योग, त्याच्यानंतर अनेक अनेक अष्टांग योगाबद्दलचा थोडासा उल्लेख आणि बऱ्याच योगांना आपण जाणलेले. मग हा योग म्हणजे भगवंतांशी जोडलं. कारण जिथे कर्म कांड आहे म्हणून अर्जुनाला भगवंतांनी सांगितलं की तू जेव्हा हे युद्ध करतोयस तर तुला ह्याच्यातनं आनंद आणि दुःख असण्यासारखं काहीच नाही, कारण की तू जरी हे युद्ध केलंस तरी तू जिंकल्यावर तुला पृथ्वीवर राज्य करायचंय आणि तू जरी हे युद्ध करता करता वीरगतीला प्राप्त झालास तरी तुला स्वर्गसुख उपलब्ध होणार आहे. मग तू कशासाठी मनात आणतोयस हे? पण हे जे करणार आहे हे भगवंतांनी कर्मकांडाविषयी सांगितले, कारण हे स्वतःच्या इंद्रिय तृप्ती करता अर्जुन जेव्हा लढेल ते. मग लढण्याचं कारण भगवंतांनी लढण्यासाठी कुठेतरी उद्युक्त केलेलंच आहे अर्जुनाला, परंतु ते कुठल्या गोष्टीतून, तर मग अर्जुनाला जेव्हा ते ज्ञान दिलेलं आहे मग आपल्याला सगळ्या कारणांची पूर्णपणे मीमांसा आणि कारण निराकरण झालेलं आहे दुसऱ्या अध्यायात. पण जिथे कर्मयोगाचं महत्व भगवंतांनी सांगितलंय आणि मग ज्या त्यागाचं महत्व आपण जाणलं की सगळे यज्ञ हे भगवंतांना, विष्णूंना अर्पण केले जातात आणि मग जसे ते सर्वोच्च नियंत्रक आहेत की सगळे देवी देवता आहेत त्यांचे ऍडमिनिस्ट्रेटर्स आहेत आणि सगळ्या आपल्या या भौतिक मग ज्या 5 विषयांवर भगवद्गीता आधारित आहे की ईश्वर, प्रकृती, काळ, कर्म आणि जीव. ईश्वर, प्रकृती, जीव, काळ आणि कर्म. मग ईश्वर आणि जीव याच्यामधली संलग्नता, ईश्वर, जीव आणि प्रकृती याच्यामधली संलग्नता आणि त्याला अनुरूप काय काळ आणि कर्माची संलग्नता, हे सगळं आपण या भगवद्गीतेत प्रत्येक अध्यायामध्ये याचा उल्लेख झालेला आहे आणि याच 5 तत्वांवर, या विषयांवर आधारित आहे. आणि म्हणून ईश्वर, मग ज्या दुसऱ्या अध्यायात आपण सांगलं की जे भगवान आहेत, मग भगवान कुणाला म्हटलंय? हो, जे षट ऐश्वर्यांनी परिपूर्ण आहे. मग ज्यांच्याकडे सामर्थ्य आहे, ज्यांच्याकडे श्रीमंती आहे, ज्यांनी या सगळ्याचा संन्यास, मग ज्यांच्याकडे सौंदर्य आहे, ज्यांच्याकडे ज्ञान आहे, हे सगळं असूनही त्यापासून अलिप्त आहे. सगळ्याची निर्मिती केली आहे. योग माया ही भगवंतांची आहे आणि ही मोह माया देखील भगवंतांचीच आहे. ही माया जी आहे ही माया भगवंतांचीच आहे. परंतु जरी या प्रकृतीची निर्मिती केलेली असली, भौतिक प्रकृतीची, तरी त्याच्या त्या सर्व त्रिगुणांचा भगवंतांवर कुठलाही प्रभाव नाही. भगवंत त्यापासून अलिप्त आहेत. भगवंतांची जीवाची निर्मिती केलेली आहे त्या तटस्थ शक्तीवर आपण आहोत. मग अंतरंग शक्ती आहे, बहिरंग शक्ती आहे आणि तटस्थ शक्ती म्हणजे मार्जिनल एनर्जीवर आपण आहोत. आणि तिथेच आपल्याला ठरवायचंय की त्या भौतिक शक्तीमध्ये गुंतून राहायचंय, त्या भौतिक प्रकृतीमध्ये स्वतःला आच्छादून घ्यायचंय का मग आध्यात्मिक ज्ञान घेऊन स्वतःची प्रगती करून त्या आत्म्याला आध्यात्मिक अन्न देऊन मग आपल्या बुद्धीला, आपल्या मनाला आणि आपल्या इंद्रियांना कशा प्रकारे आपण नियंत्रित करू शकतो. मग त्या रथाचं मला वारंवार डोळ्यासमोर येतात. कारण जी मन, इंद्रिय आणि आणि बुद्धी याच्यावरतीच ती वासना बसते हो. मग आत्मा यापासून खूप अलिप्त आहे, कारण त्या आत्म्याला आपण जाणलंच नाही हो अजून. कारण मी शरीर नाही, मी आत्मा नाही, आत्मा आहे असं नाही जाणत आहे, कारण आम्ही शरीराशीच निगडीत आहोत. आता मी शरीर आहे याच गोष्टीशी आपण निगडीत आहोत, म्हणून आपल्यावरती मन, इंद्रिय आणि बुद्धी याच्यावरती तो प्रभाव आहे. कशाचा? काम वासनेचा, मग त्या अपेक्षांचा, मग त्या सगळ्या गोष्टी मला हव्या आहेत. तो मी जो आहे ना, तो खोटा अहंकार जो आहे ना, तो खोटा अहंकार तिथे निश्चितच जागृत आहे. म्हणून इथे ठरवायचंय की मग त्या तटस्थ शक्तीवर असताना काय करायचंय नक्की, कारण त्या तटस्थ शक्तीवरच्या या जीवाला भगवंतांनी इच्छेची सूट दिलेली आहे आणि तिथेच कुठेतरी विस्मरण झालंय हो कृष्णांचं.
त्या आध्यात्मिक सगळ्या गोष्टींचं जे आपण चौथ्या अध्यायामध्ये ज्याचा उल्लेख ऐकला, की हे विस्मरण मनुष्याला झालेले, या जीवाला झालेलं आहे. आणि म्हणूनच मग स्वतःला त्या आध्यात्मिक मार्गावर आणण्यासाठी कृष्ण भावना भावित कर्म हे आजही आपण जाणणार आहोत. आणि या कर्माविषयी आपण पुन्हा एकदा थोडंसं ज्ञान घेणार आहोत. मग या तिसऱ्या अध्यायात आपण बरंचसं यज्ञाविषयी जाणलं. म्हणजे या यज्ञाचं चक्र, की कृष्णाचंच कृष्णाला आपण अर्पण करतो. आणि मग ह्या विष्णूंना सर्व यज्ञ, मग यज्ञ म्हणजे काय, तर त्याग, आपलं विहित कर्म. मग कर्म, मग या कर्माची गुंतागुंत आपण चौथ्याही अध्यायात जाणली, जिथे आपण बघितलं की कर्म काय आहे, अकर्म काय आहे आणि विकर्म काय आहे. आणि म्हणून भगवंत जे ज्ञानातून सांगतायत, आणि या ज्ञानाचा महिमा आपण या ज्ञानाचं महात्म्य चौथ्या अध्यायामध्ये जाण्याचा प्रयत्न केला. कारण ज्ञानी मनुष्य, आणि म्हणूनच सातव्या अध्यायात पुढे जाऊन जो उल्लेख येणार आहे, की आर्त, अर्थार्थी, ज्ञानी आणि जिज्ञासू 4 प्रकारच्या व्यक्ती भगवंतांना शरण येणार आहेत. पण त्यापैकी ज्ञानी व्यक्तीला भगवंत जास्त श्रेष्ठ मानतायत. कारण ती ज्ञानी व्यक्ती जी आहे ती ज्ञानाने प्रगती करणार आहे, ज्ञानाने ती कृष्ण भावना जोपासणार आहे आणि ती वृद्धिंगत करणार आहे. आणि हे जास्त महत्वाचं. इतर अनेक जण त्या कृष्णाला विस्मरण होऊ शकतं बऱ्याच त्या 3 इतर व्यक्तींचं, परंतु ज्ञानी व्यक्ती मात्र नाही असं करणार आहे. हे भगवंतांनी प्रत्यक्ष स्वतः नमूद केलेलं आहे, जे आपण पुढच्या अध्यायांमध्ये त्याचा उल्लेख जाणणार आहोत. मग आपण आज जे जाणणार आहोत ते कर्माविषयी पुन्हा. आणि मग अर्जुनाला जो पुन्हा काहीतरी कन्फ्युजन क्रिएट झालेला आहे, संभ्रम झालेला आहे, अर्जुनाला नक्की काय आहे ते कळत नाही. कारण मग तुम्ही मला एक काय ते श्रेष्ठ सांगा. आणि सुनिश्चितम, की तन्मे ब्रूही सुनिश्चितम, मग तो श्लोक मी म्हणतेच आहे. परंतु अर्जुनाच्या मनातली ही जी कन्फ्युजन आहे ना, हे भगवंतांचं प्रयोजन आहे हो सगळं. अर्जुन किती वेळेला कन्फ्युज होतोय, मग तुम्ही मला हे सांगताय तर मी हे का करू, हे सांगितलंय तर हे का करू. पण त्या प्रत्येकाला कशा प्रकारे सगळ्या त्या आध्यात्मिक गोष्टीला कशा प्रकारे आधार देऊन भगवंतांनी त्या कृष्ण भावनेचं महात्म्य आणि भक्ती योगाचं, मग त्या भक्तीचं जे महात्म्य आहे, मग भक्तीचा पहिला टप्पा हा श्रद्धा आहे, जे आपण जाणले. अशा या कर्म संन्यास योगाला आपण सुरुवात करत आहोत. अध्याय 5वा, कर्म संन्यास योग, म्हणजेच कृष्ण भावना भावित कर्म, अकर्म, जे भगवंतांना अर्पण केलं जातात, ज्याची फळं भगवंतांना, जे फळांच्या अपेक्षे विना केलेलं कर्म आहे ते अकर्म, ते निष्काम कर्म आहे. तेच कृष्ण भावना भावित कर्म. मग अर्जुन प्रश्न विचारतोय भगवंतांना. अर्जुन उवाच संन्यासं कर्मणां कृष्ण पुनर्योगं च शंससि यच्छ्रेय एतयोरेकं तन्मे ब्रूहि सुनिश्चितम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, सर्वप्रथम तुम्ही मला कर्माचा त्याग करण्यास सांगता आणि पुन्हा तुम्ही भक्तिपूर्वक कर्माची प्रशंसा करता. आता या दोहोंपैकी कोणते अधिक लाभप्रद आहे ते कृपया मला निश्चितपणे सांगाल का? हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य खूप सुंदर आहे. तर माताजी असू दे, मी काही त्यातले पॉइंट्स वाचते आणि आपण सुरुवात जरा करू. भगवद्गीतेच्या या 5व्या अध्यायामध्ये भगवंत सांगतायत, की भक्तिभावित कर्म हे शुष्क मानसिक तर्कवादापेक्षा अधिक चांगलं आहे. बघा, शुष्क मानसिक, खूप सुंदर याला प्रभुपादांनी याची उपमा आणि सुंदर असा उल्लेख केलेला आहे. मग भक्ती भावित कर्म म्हणजेच कृष्ण भावना भावित कर्म हे शुष्क मानसिक म्हणजे काय, की जे मानसिक तर्कवादानी, म्हणजे हे जे काही तर्कवादी आणि हे जे काही तथाकथित काही त्या आपल्या ज्ञानाने, जे म्हणतो ना आपण, ज्ञान पाझळतोय हा माणूस, आणि म्हणूनच अशा या तर्कवादापेक्षा ही भावना भावित कर्म, हे कर्म जास्त श्रेष्ठ आहे. भक्ती मार्ग हा शुष्क तर्कवादापेक्षा अधिक सोपा आहे. कारण भक्ती दिव्य स्वरूपी असल्यामुळे ती मनुष्याची कर्म बंधनातून मुक्तता करते. कारण आपण हे जाणलं गेल्या अध्यायामध्ये. आणि म्हणूनच त्या कर्माच्या फळांचीच अपेक्षा केली नाही, तर त्या कर्माच्या बंधनात अडकायचा प्रश्न येतोय कुठे हो. ते कर्मच जर भगवंतांना अर्पण केलंय, तर मग त्या कर्माचा कुठल्याही प्रकारे बांधिलकी येत नाही हो. एक भक्त ते कर्म कुठल्याही बांधिलकी विना करतो, ना कुठलंही बाइंडिंग असतं, ना कुठली सक्ती असते, ना कुठली ड्युटी म्हणून केलं जातं. ते भावनेने केलं जातं, कुठल्या भक्ती भावनेने केलं जातं. आणि म्हणूनच ती भावना वृद्धिंगत केली जाते. कशी? तर ती आपण गेल्या
अध्यायात पण बघितलं की ज्ञानाने वृद्धिंगत केली जाते. आणि मग हे ज्ञान कशाचं घेतलेलं आहे, तर या भक्तियुक्त मार्गाचं ज्ञान. कशा प्रकारे भक्तीच्या मार्गावरती मग जी श्रद्धा पहिला टप्पा असला तरी मग साधू संग, भजन क्रिया आणि ती अनर्थ निवृत्ती गाठण्यासाठी कशा प्रकारे स्वतःला बुद्धिंगत करायचंय, की हे ज्ञान घ्यायचंय. आणि या ज्ञानाला घेतलं तर निश्चितच त्या महासागरातून तरून जायला, मग तो क्रॉस करायला, तो पार करायला भगवंत आहे तो तिथे. मग ते पार करणं मुश्किल नाही. आणि म्हणून भगवंत सांगतायत की भक्ती दिव्य स्वरूपी असल्यामुळे ती मनुष्याची कर्मबंधनातून मुक्तता करते. आपण दुसऱ्या अध्यायात आत्म्याचं आणि त्याच्या प्राकृत देह बंधनासंबंधी प्राथमिक स्वरूपाचं वर्णन केलं. म्हणजेच काय, तू शरीर नाही, तू आहेस, हे भगवंतांनी सांगितलंय. बुद्धियोग किंवा भक्तियोगात भक्तीद्वारे या भौतिक बंधनातून कसं मुक्त व्हावं याचंही वर्णन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तिसऱ्या अध्यायात सांगण्यात आलंय की ज्ञानी मनुष्याला कोणतंही कर्तव्य करावयाचे राहत नाही, कारण जो ज्ञानाने परिपूर्ण आहे, ज्यांनी भगवंतांविषयी ज्ञान मिळवलेलं आहे, कृष्णाला जाणलेलं आहे, त्याचं काहीच करावयाचं शिल्लक. मग ते जे काही कर्म करणार आहे ते कर्म त्याला कर्तव्य वाटत नाही, तो ते भक्तिभावानेच करतो. कारण ती ती प्रेम भावना आणि भगवंतांशी ते नातं जोडलं गेलंय. हो, मग कशाला आली तिथे बांधिलकी, कशाला तिथे कर्तव्य आलं, ती भावनाच बदलते हो. आणि मग चौथ्या अध्यायात भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं की सर्व प्रकारच्या यज्ञ कर्मांचं पर्यवसान शेवटी ज्ञानामध्ये होतं. जे विष्णूंना यज्ञ अर्पण केले जातात, पण ते कुठल्या, तर त्या ज्ञानाने. आणि म्हणून त्या ज्ञानयोगाचं महत्व भगवंतांनी चौथ्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. जे आपण आधीच मग त्याच्यामध्ये कुठेतरी ज्ञानाचा इतिहास पण होता, जे विवस्वानांकडून मनूला आणि म्हणून इक्ष्वाकू महाराजांना सांगितलेला असा कुठेतरी पूर्वीचा इतिहासही आपण तिथे जाणलाय. पण मग पुढे जाऊन जे जन्म कर्मच मे दिव्यम योमा वेत्ती तत्वतः, की मग ज्याने भगवंतांना तत्वतः जाणलेला आहे, तो निश्चितच पुन्हा उठून या भौतिक जगतामध्ये परत येत नाही. कारण ज्यांनी भगवंतांचं जन्म जे अजन्म आहेत आणि जे प्रत्येक युगामध्ये भगवंत भक्तांचं रक्षण, म्हणजे प्रल्हाद महाराजांचा उल्लेख मी केला होता चौथ्या अध्यायाच्या शेवटी, की कशा प्रकारे भगवंत भक्ताचं रक्षण, कारण भगवंत हे भक्तवत्सल आहे. तो भगवंतांना कुठलंही कर्म करायची गरज नाहीये, परंतु भगवंत येतायत पुन्हा पुन्हा या भौतिक जगतामध्ये आणि पुन्हा पुन्हा या युगामध्ये, प्रत्येक युगामध्ये. कारण तिथे कुठेतरी धर्माचा ऱ्हास झालेला आहे, अधर्माचं इतकं कुठेतरी अधर्म इतक्या प्रकोपाला गेलेला आहे की तिथे निश्चितच पुन्हा धर्माची पुनर्स्थापना करण्याची नितांत गरज असते. आणि म्हणूनच भगवंत हे करण्यासाठी प्रत्येक वेळी, प्रत्येक युगामध्ये आपल्या मूळ रूपामध्ये जन्म घेत आहेत, अजन्म आहेत, ते प्रकट होत आहेत ते. आणि म्हणून भक्तियुक्त कर्म आणि ज्ञानयुक्त अकर्म या दोहोंवर एकाच वेळी जोर देऊन श्रीकृष्णांनी अर्जुनाला गोंधळात टाकलंय आणि त्याचा निश्चय डळमळीत केलाय. बघा की आता भक्तियुक्त कर्म करायचे म्हणजे काय, तर कर्म संन्यास असा कुठेतरी अर्थ घेऊन अर्जुनाला संभ्रम पडलाय की कर्मच का करू, मग मी कर्म करणं हे जर त्या कर्मामध्ये गुंतायचं नाहीये, मग ते कर्मच का करायचे, त्या कर्मापासूनच मी संन्यास घेतो. पण तिथेच भगवंत सांगतायत नाही, ते तुझं कर्तव्य आहे, यज्ञ आहे तो, ते त्याग आहे तो, आणि तू ते कृष्ण भावना भावित कर्म करणं गरजेचं आहे. कारण तू कुठल्याही प्रकारे आपल्या कर्तव्यापासून दूर जाऊ शकत नाहीस. आणि म्हणून ते ज्ञानयुक्त कर्म, बघा, ज्ञानयुक्त अकर्म. मग हे ज्ञान कशाचं घ्यायचंय, अकर्म करण्यासाठी, ज्या फळांच्या अपेक्षे विना ते कर्म करायचंय त्यासाठी ते ज्ञान घेणं, भगवंतांना जाणणं, त्या वेदांचा शास्त्रांचा अभ्यास करून ज्ञानयुक्त होऊन मग ते अकर्म करू शकतो. कारण मनुष्य स्वतःच्या इंद्रिय, बुद्धी, मन आणि या सगळ्यावरती नियंत्रण मिळवू शकतो, तरच ते अकर्म तो करू शकतो. आणि म्हणून याच्यातला फरक भगवंतांनी अर्जुनाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे पुढे जाऊन. अर्जुनाला वाटतंय की ज्ञानयुक्त संन्यास, बघा, ज्ञानयुक्त संन्यास म्हणजे त्या कर्मापासून पळायचं, म्हणजेच सर्व प्रकारच्या इंद्रियजन्य कर्माची समाप्ती करणं होत.
परंतु जर एखादा भक्तिपूर्ण कर्म करीत असेल तर कर्माची परिसमाप्ती कशी होऊ शकेल, तर दुसऱ्या शब्दात सांगायचं झाल्यास ज्ञानयुक्त संन्यास हा सर्व प्रकारच्या कर्मांपासून मुक्त झाला असला पाहिजे. कारण कर्म आणि संन्यास याच्यात त्याला विसंगती दिसते. ज्ञानयुक्त कर्म बंधनकारक नाही, कारण ते कृष्ण भावना भावित आहे. तेथे फळं अपेक्षित केली जात नाहीत. ती फळच भगवंतांना अर्पण केली जातात. मग ते कर्माचंच बंधन कुठलं राहणार आहे, की जिथे फळांची अपेक्षाच केली जात नाही. म्हणून ते कर्म अकर्माप्रमाणेच आहे हे त्याला समजलं नाहीये आणि म्हणून इथे भगवंत पुन्हा त्याच्याविषयी अजून थोडं विश्लेषण करून त्यावरती अजून प्रकाश टाकला जातोय. आणि म्हणून आपण कर्म पूर्णपणे थांबवावं, की ज्ञानयुक्त होऊन कर्म करावं, यासाठी अर्जुन इथे पृच्छा करीत आहे. श्री भगवंत आता उत्तर देत आहेत हो. श्री भगवान वाच संन्यासः कर्मयोगश्च निःश्रेयस कराबुभौ तयोस्तु कर्म संन्यासात् कर्मयोगो विशिष्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. श्री भगवान म्हणाले, कर्माचा संन्यास आणि भक्तिभाविक कर्म दोन्ही मुक्ती देण्यास चांगले आहे, परंतु या दोहोंपैकी भक्तियुक्त कर्म हे कर्म संन्यासापेक्षाही उत्तम आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माताजी, माझा जरा कनेक्शन प्रॉब्लेम आहे, तर काय झालं नाही, तर नो प्रॉब्लेम, नो प्रॉब्लेम. नाही आलं तर तुमचा नाही. आवाज ब्रेक होतोय मला मध्ये मध्ये. बरोबर, हरकत नाही, काही हरकत नाही. नाही जमलं तर मी हँडल करेन, डोंट वरी. हो माताजी, चालेल. हरे हरे कृष्ण. कृष्ण. आणि म्हणून इथे भगवंतांनी सांगितलंय की कर्माचा संन्यास म्हणजे ठीक आहे, तू त्या भौतिक कर्मापासून मुक्त होतोयस आणि त्या भौतिक गोष्टींपासून स्वतःला नियंत्रित करतोयस, प्रयत्न करतोयस. आणि त्याचप्रमाणे भक्तिभावित कर्म तर नक्कीच मुक्ती देण्यास आहे श्रेष्ठ. म्हणून कर्माचा संन्यास आणि दोन्हीही श्रेष्ठ, जरी दोन्ही चांगलं असलं मुक्ती देण्यास, की मग एखादा संन्यासी की माझं सगळं मी सोडून हिमालयात जाऊन मग तिथे मी बसलोय, पण आता आपल्याला पुढे तेच जाणायचं की ते खरंच श्रेष्ठ आहे, ते युक्त आहे का, मग ते फलगू वैराग्य आहे, हेच आपल्याला पुढे जाऊन थोडंसं अजून त्याच्यावर प्रकाश टाकायचा आहे. आणि म्हणून इथे भगवंत सांगतायत की दोन्हीही पैकी भक्तियुक्त कर्म म्हणजेच अकर्म हे कर्म संन्यासापेक्षाही उत्तम आहे. कारण इथे बघा, भागवतामध्ये ज्याची पुष्टी दिलेली आहे, लोक इंद्रिय तृप्ती करण्यासाठी वेडे झालेत हो. त्यांना माहित नाही की आपले दुःखमय वर्तमान शरीर म्हणजे आपल्या गतकाळातील सकाम कर्माचा परिणाम आहेत. कारण ही जी सकाम कर्म आहेत ना, सकाम कर्म इंद्रिय तृप्तीसाठी केली जाणारी कर्म आहेत, जी सांसारिक बंधनास कारणीभूत ठरतात. कारण मनुष्य जे कर्म करतोय ना, ते मनुष्य कुठल्या तरी इच्छेने करतोय, की मला हे करायचंय, म्हणजे मला हे हवंय. आणि मग जे खातोय, जे काही कर्म करतोय, मग मांसाहार करण्याची ती मनामध्ये सुप्त इच्छा आणि मग मांसाहार केला जातोय, तर पुढचा जन्म निश्चित आहे हो. प्रभुपाद म्हणतायत, एका समुद्राच्या काठाकाठाने चालले होते, तेव्हा काही लोक फिशिंग करत होते. तेव्हा जे मासे पकडायला जात होते, त्या माशांना पकडण्याचा प्रयत्न करताय, म्हणजे कुठेतरी तुम्ही त्या दुसऱ्या प्राण्यांना त्रास देण्यामध्ये कुठेतरी आनंद मिळवताय. मग भोगा पुढे. तीच तुमची कर्म तुम्हाला माशाचा जन्म देणार आहेत पुढे जाऊन. तुमचा पुढचा जन्म फिक्स. ज्यांना मांसाहार करायचा आहे, पुढचा जन्म फिक्स. ज्यांना परस्त्रीशी संबंध ठेवायचा आहे, ज्यांना काय म्हणतो ना, चोरी मारी सगळ्या गोष्टी वाईट करायच्या आहेत, गॅम्बलिंग, जुगार खेळायचा, पुढचा जन्म फिक्स. कारण ते कर्मच ठरवतंय हो. तुम्ही इंद्रिय तृप्ती प्रित्यर्थ कर्म करताय आणि मग कुठेतरी ती इच्छा जी आहे ना, ती इच्छा तुमचा पुढचा जन्म ठरवतंय. आणि म्हणूनच जोपर्यंत मनुष्य आपल्या मूळ स्वरूपाबद्दल जिज्ञासा करीत नाही, तोपर्यंत त्याचं जीवन हे असफलच समजलं जातं. कारण ज्ञानाचा अभाव असल्यामुळे इंद्रिय तृप्तीसाठी सकाम कर्मामध्ये अडकलेला तो मनुष्य आहे. आणि म्हणूनच केवळ ज्ञान म्हणजेच आपण हे भौतिक शरीर नसून आत्मा आहोत, मुक्ती प्राप्त करण्यासाठी पुरेसं नाही. फक्त तू शरीर नाही, आत्मा आहेस म्हटलं की सगळं संपत नाही. ते कळायचंय कसं? त्या आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये स्वतःला
अ, अ, आणण्यासाठी काहीतरी ज्ञान तर घेतलं पाहिजे. मग ते कशा प्रकारे, मग ते कुठल्या मार्गाने आणलं जाणार आहे, कुठल्या कर्माने, तर ते जे काही ज्या क्रिया केल्या जाणार आहेत त्याच्यासाठी कर्म केली जाणार आहेत, ते कर्म निष्काम पद्धतीने करणं आवश्यक आहे. त्या बंधनांमध्ये अडकून नाही मिळणार आहे. आणि जर त्या बंधनांमध्ये अडकायचं नसेल, पुन्हा पुन्हा त्या भौतिक जगतामध्ये, त्या दुःखालयामध्ये, अशाश्वत अशा दुःखालयामध्ये, जिथे जन्म, मृत्यू, जरा, व्याधी याचं सायकल चालू आहे हो. त्याच्यात अडकायचं नसेल ना, तर मग काय ज्ञान घ्यायचं असेल? आणि म्हणूनच कृष्ण भावना भावित कर्म हे सकाम कर्माप्रमाणे नाही. पूर्ण ज्ञानयुक्त होऊन केलेल्या कर्मानं वास्तविक ज्ञान प्राप्तीमध्ये प्रगती होते. कृष्ण भावनेशिवाय केवळ सकाम कर्मापासून संन्यास घेतल्याने बद्ध जीवाचं हृदय वास्तविकपणे शुद्ध होऊ शकत नाही. फक्त मग आपण ज्या मिथ्याचाराला बघितलं ना दुसऱ्या तिसऱ्या अध्यायामध्ये, मग तो मिथ्याचार तर अजूनच भयंकर हो, कारण सगळं आपलं बाह्यरूपी दाखवतायत, पण आतल्या त्या मनाचं काय, सगळ्या सुप्त इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय, मग शुद्ध होत नाही हृदय. तोपर्यंत त्याला फलाच्या आशेनेच, फलाशेनेच कर्म करावे लागते. कारण ते हृदय शुद्ध झालं नाहीये, ते आत्म्याला आध्यात्मिक अन्नच दिलं नाहीये हो. तिथे कृष्ण मिसिंग आहे, तिथे ती भावनाच मिसिंग आहे. परंतु कृष्ण भावनाभावित कर्म हे मनुष्याला आपोआपच सकाम कर्माच्या परिणामापासून मुक्त होण्यास सहाय्य करते, जेणेकरून त्याला पुन्हा भौतिक स्तरावर कर्म करावं लागत नाही. म्हणून कृष्ण भावनाभावित कर्म हे नेहमी कर्म संन्यासापेक्षा श्रेष्ठ आहे. कारण कर्म संन्यासामध्ये पतन होण्याचा विश्वामित्रांचं आपण बघितलं. मग कुठे मग मग ते ध्यान लावलेलं होतं. ज्या ज्या गोष्टीवरती, ज्या ज्ञानाच्या तिथे कुठेतरी कृष्ण मिसिंग होता. पण विश्वामित्रांनी ध्यान लावलं, मग तप केलं, पण मग का मेनकेच्या त्या सगळ्या प्रलोभनांना बोलले? कारण कुठेतरी मग तिथे कृष्ण मिसिंग होता. आणि कुठल्या कुठल्या तरी ज्ञानाच्या, मग कुठल्या तरी त्या भावनेने निश्चितच करण्याचा प्रयत्न केला, की त्या बिंदूवरती कुठेतरी स्वतःचं ध्यान लावून, पण तिथे कृष्ण मिसिंग आहे, ती भावना मिसिंग होती. आणि म्हणूनच तिथे कुठेतरी घसरायचा धोका असतो. आणि म्हणूनच त्याला अपूर्ण वैराग्य म्हटलं जातं. भगवंतांशी संबंधित वस्तूंचा भौतिक समजून जो त्याग करतो, तेव्हा त्याच्या वैराग्याला अपूर्ण वैराग्य म्हटले जाते. जेव्हा भगवंतच अस्तित्वातील प्रत्येक वस्तूचे स्वामी आहेत आणि मनुष्याने कोणत्याही गोष्टीवर आपल्या मालकीचा दावा करू नये, हे ज्ञान एखाद्याला होते, तेव्हा त्याचे वैराग्य परिपूर्ण होऊ शकते. म्हणून प्रभुपाद म्हणतात हो, इथे भगवंत प्रभुपादांनी सांगितलं, अहो संन्यास घेताय, त्या गोष्टींना टाळताय, त्या गोष्टी भौतिक गोष्टींपासून दूर पळताय, पण आहे कुठे तुमचं काही? म्हणून तुम्ही संन्यास घेताय हो. तुम्ही मालकीचा हक्क दाखवताय म्हणून तुम्ही संन्यास घेताय, पण तुम्ही कोण मालक त्याचे? अहो हा देह सुद्धा परमात्म्याचा आहे हो, परमात्म्याचा अंश आहे हा आत्मा या देहामधला. मग तुम्ही कुठला मालकीचा हक्क दाखवताय? मग प्रभुपादांनी त्या रिपोर्टरला उत्तर देताना सांगितलं, त्यांनी सांगितलं, तुम्ही तर संन्यासी आहात. मग तुम्ही कसे माईक वापरताय, व्हॅन वापरता, इकडे जायला गाड्या वापरता? अहो पण ते माझं कुठे? मी कृष्णाचंच कृष्णासाठी वापरतोय. मी कृष्ण भावना वृद्धिंगत करण्यासाठी, प्रत्येकाच्या मनामध्ये ती रुजवण्यासाठी मी त्या सत्संगासाठी तो माईक वापरतो आहे. मी त्या ठिकठिकाणी जाऊन अन्नदान करायचंय, ठिकठिकाणी जाऊन सत्संग करायचा आहे, संकीर्तन करायचंय, म्हणून मी ती व्हॅन वापरतोय. ती कृष्णाचंच आहे हो ते. मी कृष्णासाठीच वापरतोय. आणि म्हणून मनुष्याने जाणलं पाहिजे, की वस्तुतः कोणतीही वस्तू कोणत्याही आपल्या मालकीची नाही, तर मग संन्यासाचा प्रश्नच येतो कुठे? जो मनुष्य जाणतो, की सर्व काही श्रीकृष्णांच्या मालकीचं आहे, तो खऱ्या अर्थानं नेहमी संन्यासावस्थेत असतो. ते युक्त वैराग्य आहे. म्हणून अपूर्ण वैराग्य जे फलगू वैराग्य आहे आणि युक्त वैराग्य, ज्या अर्थी प्रत्येक गोष्ट श्रीकृष्णांची आहे, त्या अर्थी प्रत्येक गोष्टीचा उपयोग त्यांच्या सेवेमध्येच केला पाहिजे. कृष्णालाच कृष्णाचं अर्पण केलं पाहिजे. ती भावना मनामध्ये जोपासणं, हे मी केलंय, हे माझंय, तिथे जिथे मी आला तिथे संपलं हो. ते वैराग्य कुठलं वैराग्य? कृष्ण भावना युक्त असा हा कर्माचा परिपूर्ण प्रकार मायावादी पंथातील संन्याशाने केलेला कृत्रिम संन्यासापेक्षा अधिक श्रेष्ठ आहे. म्हणून जे मायावादी लोक, ज्यांचा
भगवंतांच्या अस्तित्वावरच विश्वास नाहीये, त्यांनी केलेला तो कृत्रिम, मग त्यांनी स्वतःला त्या भौतिक गोष्टींपासून कितीही दूर नेण्याचा प्रयत्न केला, तरी ती भावना मात्र निश्चितच कुठेही प्रकारे श्रेष्ठत्व दर्शवत नाही. कारण जिथे कृष्ण भावना भावित, की प्रत्येक गोष्टीमधली ती कृतज्ञता जी आहे ना, ती कृतज्ञता अत्यंत महत्वाची आहे. की भगवंता तुझं आहे हे, आणि जे काही तुझ्या तुझ्या कृपेने आणि तुझ्यामुळे माझ्यापर्यंत हे पोहोचलेलं आहे, जे तुझं आहे त्याचा मी माझ्या युधिष्ठिर महाराजांना, जे इतके ज्ञानाने परिपूर्ण, पण त्यांनीही नारद मुनींकडून पूर्ण ज्ञान घेतलेलं आहे, की मग ज्यांच्यासाठी तो यज्ञ केला गेला आणि ज्यांना ते स्थान दिलं गेलं, त्या कृष्णांचं हे राज्य, मी त्यांचं राज्य त्यांच्याच एक रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून मी हे चालवणार आहे. आणि म्हणूनच हे भगवंतांचं दिलेलं राज्य आहे आणि ते मी भगवंतांसाठीच, आणि म्हणून त्यांचंच समजून मी ते अशा प्रकारे राज्य चालवणार आहे. म्हणजे इथे जी भावना आहे ना, ती खूप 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 महत्वाची आहे. म्हणूनच ती कृत्रिम संन्यासापेक्षा, त्या फलगू वैराग्यापेक्षा निश्चितच श्रेष्ठ आहे. नेयः नित्य संन्यासी यो न द्वेष्टी न कांक्षती निर्द्वंद्वो हि महाबाहो सुखम बंधात प्रमुच्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे महाभाव अर्जुना, जो द्वेष करीत नाही तसेच आपल्या कर्मफलांचे आकांक्षण करत नाही, तो नेहमी संन्यासीच असल्याचे जाणवे. सर्व प्रकारच्या द्वंद्वातून मुक्त असणारा असा मनुष्य सहजपणे भौतिक बंधन पार करतो आणि पूर्णपणे मुक्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पुढचंही वाचूया आपण माताजी. सांख्ययोगौ पृथक् बालः प्रवदन्ति प्रवदन्ति न पंडिताः एकमप्यास्थितः सम्यक् उभयोर्विन्दते फलम्. हरे कृष्ण माताजी. एवढं वाचा, मग दोन्ही डिस्कस करू. हरे कृष्ण. केवळ अज्ञानी लोकच भक्तियोग, कर्मयोग हा भौतिक जगताच्या विश्लेषणात्मक अध्यायापासून सांख्ययोग भिन्न आहे असे म्हणतात. जे लोक वस्तुतः ज्ञानी आहेत ते म्हणतात की या दोन्ही मार्गांपैकी कोणत्याही एका मार्गाचे चांगल्या रीतीने जो अनुसरण करतो त्याला दोन्ही मार्गाचे फळ प्राप्त होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशा प्रकारे दोन्ही श्लोकांची जिथे आपण कुठेतरी पहिल्या या तिसऱ्या श्लोकामध्ये म्हटलंय की कर्मफलांचा द्वेषही ज्यांना वाटत नाही आणि आपल्या कर्मफलाची आकांक्षाही ज्यांना नसते, भगवंतांच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये समर्पित असा हा संन्यासी परिपूर्ण ज्ञानी आहे. कारण त्यांनी जे ज्ञान मिळवलंय, ज्या ज्ञानाने तो कृष्ण भावनाभावित कर्म करतोय, तो प्रत्येकाची जी काही तो स्वतःचा मालकी हक्क न दाखवता प्रत्यक्ष भगवंतांनाच सगळं अर्पण करतोय. जे भगवंतांचं आहे तेच भगवंतांना अर्पण केलं जाते. आणि म्हणूनच इथे तो ज्ञानी मनुष्य परिपूर्ण ज्ञानाने त्या ज्ञानाने तो परिपूर्ण आहे, कारण त्याला कृष्णाशी संबंधित आपल्या मूळ स्वरूप स्थितीचं ज्ञान असतं. जो परमात्म्याचा अंश आहे, आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे, आणि या परमात्म्यानेच, या भगवंतांनीच या जगताची निर्मिती केली. या भौतिक जगताची आपली सगळी निर्मिती ज्यांनी केलेली आहे, त्या सगळ्या विषयीचं वेदांमधलं, शास्त्रामधलं जे ज्ञान घेऊन जो परिपूर्ण आहे, तो नक्कीच मानतो की श्रीकृष्ण पूर्ण आहेत, आपण त्यांचे अंश आहोत. हे ज्ञान परिपूर्ण आहे, कारण हे गुणात्मक दृष्ट्या, परिणामात्मक दृष्ट्या बरोबर आहे. आणि श्रीकृष्णांची एकरूप होण्याची कल्पना चुकीची आहे. मग समाधीस्थ अवस्थेमध्ये कृष्णांशी जोडलं जात आहे, पण आपण एकरूप होत नाही. आणि ही जी निराकारवादींची किंवा कुठल्याही प्रकारच्या त्या तत्वांची आणि त्या तर्कवादी किंवा त्या विचार असणारे लोकांची ती भावना आहे. परंतु कृष्ण आणि आपण जी अस्तित्व आहे, आपलं वेगळं अस्तित्व आहे. समुद्रासारखेच आपण आहोत. तो एक थेंब समुद्रासारखाच आहे, पण आपण समुद्र नाही. आपला तो थेंब वेगळा आहे. जरी खारटपणा हा सेम असला तरी आपण समुद्र नाही, कारण समुद्र हा अथांग आहे आणि तो क्वांटिटेटिव्हली भगवंतांप्रमाणे, आणि म्हणूनच ते अगाध आहेत. कुठलीही तुलना त्यांच्याशी केली जात नाही, कारण ते आध्यात्मिक आहेत. आपण या भौतिक जगतामध्ये आहोत. अंश हा गुणात्मक दृष्ट्या एक, परंतु परिणामात्मक दृष्ट्या भिन्न आहे. हे ज्ञान योग्य आणि दिव्य असे आहे, कारण अशा ज्ञानामुळे आकांक्षा, शोक करण्यायोग्य काहीच कारण नसल्याने जीव स्वतःमध्ये पूर्णत्व प्राप्त करतो. त्यांच्या मनामध्ये द्वंद्व मुळीच नसते, कारण जो ते काही
तो जे काही करीत असतो ते सर्व कृष्णांप्रित्यर्थ असतं. मग तिथे कुठे मनामध्ये द्विधा मनस्थिती होणारच नाही हो. ते मन मन इतकं निर्मळ असेल आणि ती भावनाच इतकी निर्मळ असेल की कृष्ण भावना भावितच कर्म त्या व्यक्तीकडून केलं जातंय. मग कुठला आला ताण? आजच प्रभूजी सांगत होते सकाळी की जिथे कुठे इन्सिक्युरिटी असते, कारण तिथे कुठेतरी विश्वास नाहीये आणि तिथे कुठेतरी दुसऱ्या माणसांविषयी तर विश्वास नाही, परंतु आपल्याला काय होईल, आपलं कसं होईल, कारण ते कॉन्फिडन्स नाहीये, कारण भगवंतांना जाणलंच नाहीये, कुठेतरी ज्ञानाचा अभाव आहे. आणि म्हणून तिथे कुठेतरी मग या द्वंद्व स्थितीमधून मनुष्य चाललेला आहे. मग हे मी करू का नको, हे केलं तर मी काय होईल, आणि असं केलं तर मला तसं होईल, तसं केलं मग किती ती द्विधा मनस्थिती आहे. पण हेच जर भगवंतांना जाणायचा प्रयत्न केला, ते ज्ञान कृष्ण भावनेचं ज्ञान घेतलं, तर निश्चितच मनुष्याला त्या सगळ्यातून निश्चित मुक्ती मिळेल. कुठल्याही त्या काय म्हणतात ना, त्या इतक्या इतक्या त्या चंचल परिस्थितीला आणि अशा सगळ्या द्वंद्व परिस्थितीला निश्चितच तोंड द्यावं लागणार नाही. आणि म्हणून मग जे मूळ, की जे कोणी अज्ञानामध्ये आहेत त्यांना ते मूळ विष्णू आहेत. आणि हे ज्ञान मग पुढे जाऊनचा खूप सुंदर हे तात्पर्य सांगितलंय. भौतिक अस्तित्वाचा आत्मा शोधणे हे भौतिक जगताच्या विश्लेषणात्मक अध्ययनाचं ध्येय आहे. भौतिक जगताचा आत्मा म्हणजे श्री विष्णू परमात्मा होत. हा जो आत्मा आहे ना, हा परमात्म्याचाच अंश आहे हो. प्रत्येक जीवामध्ये, मग 10व्या अध्यायात भगवंत म्हणतात की इतक्या विभूतींना कशासाठी जाणतोयस तू? अरे एका अंशातनं ज्यांनी विश्व जाणले, सगळं विश्व पूर्णपणे व्यापलेलं आहे, आणि अशा प्रकारे त्या परमात्म्याचाच आपण अंश आहोत. आणि या परमात्म्याची सेवा म्हणजेच भगवत भक्ती होय. एका प्रक्रियेमध्ये वृक्षाच्या मुळाचा शोध घेतला जातो आणि दुसऱ्यामध्ये वृक्षाच्या मुळाला पाणी घातलं जातं. किती सुंदर हे दिलेलं आहे तात्पर्य, की कशा प्रकारे सांख्य योग, की जिथे कुठेतरी मूळ शोधायचा, की हे कुणापासून आलेलं आहे, बीज देणारे पिता हे भगवंत आहेत, विष्णू आहेत, हे जाणायचे. आणि त्याच बरोबर जे काही खतपाणी घालायचे, जी भक्ती वृद्धिंगत करायची आहे, ते सुद्धा तत्वज्ञान त्याचाच भाग आहे. आणि म्हणूनच परिपूर्ण ज्ञानाने युक्त होऊन भगवत सेवेमध्ये ती व्यक्ती, तो भक्त संलग्न होत असतो. त्यामुळे तात्विक दृष्ट्या दोन्ही प्रक्रियांमध्ये काहीही फरक उरत नाही, कारण दोन्हीचं ध्येय हे श्री विष्णूच आहे. अंतिम ध्येय ज्ञात नाही. तेच म्हणतात की सांख्य आणि कर्मयोगाचं ध्येय एक नाही, कारण ते कर्म इंद्रिय तृप्तीसाठी केलं जातं. निष्काम पद्धतीने करणारी ती व्यक्ती नसते. पण जो ज्ञानी आहे तो या दोन्हीही भिन्न प्रक्रियांचं ध्येय एकच असल्याचं जाणतो, कारण त्यांनी विष्णूंना जाणले, त्यांनी ते तत्व भगवंतांना तत्वतः जाणलेलं आहे. यत्सांख्यैः प्राप्यते स्थानं तद्योगैरपि गम्यते एकं सांख्यं च योगं च य पश्यति स पश्यति. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो जाणतो ते सांख्य योगाद्वारे प्राप्त होणारे स्थान भगवत भक्तीद्वारेही प्राप्त होऊ शकते, आणि म्हणून जो सांख्य योग आणि भक्ती योगाला समान रूपामध्ये पाहतो तोच यथार्थपणे पाहणारा होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ज्यांनी ते मूळ जाणण्यासाठी, मग त्याच्यासाठी तर्कवादाची गरज नाहीये हो. त्या मूळ जाणण्यासाठी की भगवंतांचेच आपण अंश आहोत, आत्मा हा परमात्म्याचाच अंश आहे, जो ह्या भक्ती मार्गाला आणि सांख्य योगाची संलग्नता, की त्याच्यातनं जे काही नमूद केलेलं आहे, जे काही त्याच्यातला मतितार्थ आहे, तो एकच आहे, ही फक्त दिव्य ज्ञानातील व्यक्तीच जाणू शकते. आणि म्हणूनच ज्या तत्वज्ञानाचा हेतू जे विष्णू आहे, ते सांख्य योगाचं तत्वज्ञान, आणि त्याच प्रकारे ज्ञानयोग हे निश्चितच एकच आहे. आणि त्याप्रमाणे भक्ती योग, आणि ज्याप्रमाणे कृष्ण भावना भावित कर्म करायचं आहे म्हणजेच तो भक्ती योग आहे, त्या भक्ती योगाला समान रूपामध्ये जो पाहतो तो यथार्थपणे त्याकडे पाहत असतो आणि त्या भक्तीच्या मार्गावर स्वतःला बुद्धिंगत करत असतो. संन्यासस्तु महाबाहो दुःखमाप्तुम योगतः योगयुक्तो मुनिर्ब्रह्म न चिरेणाधिगच्छति. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. सुनील प्रभूजींना वाचायचंय, त्यांना वाचायला देऊया. हो नक्की, प्लीज नक्की द्या.
सुनील प्रभूजी तुम्ही अनम्यूट होऊ शकता, वाचू शकता. हरे कृष्ण प्रभूजी. हरे कृष्ण माताजी. भगवत भक्तीमध्ये युक्त न होता केवळ सर्व कर्मापासून संन्यास घेतल्याने मनुष्य सुखी होऊ शकत नाही, परंतु भक्तीमध्ये युक्त असलेला मुनी व्यक्ती विनाविलंब ब्रह्माची प्राप्ती करतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण हरे कृष्ण. आणि म्हणूनच तर अर्जुनाला भगवंतांनी सांगितलं ना की तू जर ठरवलंस आणि तुला युद्ध करायचं नाहीये, म्हणून तू जर ठरवलंस की मी आता जंगलामध्ये जाऊन संन्यास घेतो आणि तिथे बसतो, तर तू त्याच्यामध्ये सुखी होऊ शकत नाहीस. कारण तू स्वतःला कुठेतरी पळकुटेपणा, म्हणून जेव्हा भगवंतांनी ते कारण सांगितलं की त्यासाठी तुझे शत्रू तुझा गौरव करणार नाहीत, कौतुक करणार नाहीत, तर तुला पळकुटा म्हणतील, तुला भ्याड म्हणतील, कारण तू तुझ्या कर्तव्यांपासून कुठेतरी पळतोयस. तू एक क्षत्रिय आहेस, तू युद्ध करणं किती गरजेचं आहे हे भगवंतांनी सांगितलंय. आणि म्हणूनच कशा प्रकारे मग तू एक आदर्श व्यक्ती बनू शकशील की ज्याप्रमाणे तू जेव्हा युद्ध करशील तेव्हा तुला फॉलो करणारे, तुझं अनुसरण करणाऱ्या इतर व्यक्ती असतील. आणि म्हणूनच तू ते कर्म, तू ते युद्ध मला अर्पण कर. आणि म्हणूनच जेव्हा त्या भावनेने, त्या भक्ती भावनेने, उत्तम भक्त आहे भगवंतांचा अर्जुन, आणि म्हणूनच अशा प्रकारे जो भक्ती मार्गामध्ये युक्त आहे असा मुनी व्यक्ती विनाविलंब ब्रह्माची प्राप्ती करतो. मग तो स्वतःला त्या ब्रह्म, की ज्या परब्रह्माचे आपण अंश आहोत, त्या ब्रह्मामध्ये तो विलीन, आणि म्हणून जो ब्रह्म असो, परमात्मा असो, भगवान असो, म्हणजे ब्रह्म म्हणजे भगवंतांपासूनचं जे तेज आहे, त्या ब्रह्मज्योतीमध्ये तो त्या ब्रह्मज्योतीची प्राप्ती करू शकतो. अशा प्रकारे भक्तीच्या मार्गावरती आलेली ती व्यक्ती निश्चितच टप्प्याटप्प्याने प्रगती करून शेवटी ती जेव्हा या जगतातून जायची वेळ येईल, हा जीर्ण देह टाकायची वेळ येईल, तेव्हा निश्चितच ती व्यक्ती पुन्हा या भौतिक जगतात परत न येता त्याला भगवत धामाची प्राप्ती होईल. योगयुक्तो विशुद्धात्मा विजितात्मा जितेंद्रियः सर्वभूतात्मभूतात्मा कुर्वन्नपि न लिप्यते. हरे कृष्ण प्रभूजी वाचा. हरे कृष्ण. जो जो भक्तिपूर्वक कर्म करतो, विशुद्ध आत्मा आहे आणि आपले मन व इंद्रिय संयमित करतो, तो सर्वांना प्रिय असतो आणि सर्वजण त्याला प्रिय असतात. असा मनुष्य जरी कर्म करीत असला तरी तो कधीच बद्ध होत नाही. हरे कृष्ण माधव. हरे कृष्ण. कारण जो भक्त आहे हो, भगवंतांसाठी भक्त हा विशेष आहे. म्हणून त्या भक्ताला, तो भक्त मग कुठल्याही प्रकारचं जरी त्याने कर्म केलं तरी ते कर्म कुठल्याही प्रकारच्या बंधनांव्यतिरिक्त, कुठलीही बांधिलकी, कुठलंही कर्तव्य म्हणून नाही, तर ते भगवंतांच्या सेवेमध्ये केलं जाणारं कर्म आहे. आणि म्हणूनच त्यांनी आपली, मग ज्या आपण स्थिता धीर मुनीला दुसऱ्या अध्यायात बघितलं, त्यानंतरही तिसऱ्या अध्यायामध्ये ज्या सर्वात मोठा शत्रू ही वासना आहे, काम वासना आहे, आणि या कामामधून बाहेर पडून, परंतु प्रभुपादांचं जे उदाहरण घेऊन आपण बघितलं की कुठल्याही प्रकारचा प्रभाव नाहीये त्यांच्यावरती, आणि त्याच प्रकारे असे प्रभुपाद की जे अनेक इतर लोकांमध्ये राहूनही त्यांनी त्यांच्यामध्येच ती भावना, कृष्ण भावना जोपासली, पण त्यांच्या कुठल्याही चुकीच्या गोष्टींचा प्रभुपादांवर प्रभाव झाला नाही, कारण त्यांनी स्वतःची इंद्रिय आणि स्वतःची बुद्धी, मन या सगळ्याला पूर्णपणे नियंत्रित केलेलं होतं. म्हणून ते विशुद्ध आत्मा, असे प्रभुपादांसारखा जो आत्मा, प्रभुपादांसारखे जे आहेत, ते निश्चितच कशा प्रकारे, मग प्रभुपाद म्हणतात की मी माझ्या पुस्तकांमधून जिवंत आहे, मी कुठेही गेलेलो नाहीये, मी माझ्या पुस्तकांमधून आहे तुमच्या बरोबर. आणि म्हणूनच अशा प्रकारे जो शुद्ध भक्त प्रभुपादांसारखा, की ज्याने मन, इंद्रिय आणि बुद्धी याला नियंत्रित केलेलं आहे पूर्णपणे, आणि असे मग ज्या भगवत धामाची प्राप्ती केली आहे, ज्या प्रभुपादांनी आपल्या, मग अनेक कथाही सांगितल्या जातात, आणि कशा प्रकारे कुठलाही प्रभाव न ठेवता प्रभुपादांनी मग त्या हिप्पी लोकांना असो, अंमली पदार्थांच्या आहारी गेलेली लोक असो, इतर जाती धर्मातली लोक, कुठल्याही प्रकारच्या लोकांना मग एक मानव भाव धर्म या दृष्टीने भगवंतांचं जे कृष्ण भावना प्रत्येकाच्या मनात रुजवण्याचं जे मिशन त्यांचं होतं, ते मिशन वरती कुठलाही प्रभाव पडलेला नाहीये. आणि म्हणून असा मनुष्य जरी कुठल्याही प्रकारची कर्म त्यांनी केली तरीही तो ते कर्मात बद्ध होत नाही, कारण ते कर्म कृष्ण भावना भावित केलं जातं.
ज्या प्रकारे जे काही करतोय दिवसभरातल्या ऍक्टिव्हिटीज आहे हे मी कृष्णाला अर्पण करतोय. जे काही कृष्णानेच मला हा देह दिलाय, मी ज्या काही ऍक्टिव्हिटीज करू शकतोय ते कृष्णाच्याच कृपेने. आणि म्हणूनच ही जेव्हा कृतज्ञता मनामध्ये येईल तेव्हा असा मनुष्य जरी तो कर्म करीत असला तरी तो कधीच बद्ध होत नाही. आणि अशा प्रकारे मग ती तुम्हाला तेव्हा सांगितली असेल हरिदास ठाकूरांची गोष्ट आहे, की ज्या प्रकारे एका वेश्येचं परिवर्तन ज्यांनी केलेलं असतं, परंतु त्यांच्यावरती कुठलाही परिणाम होत नाही त्या वाईट संगतीचा. कशा प्रकारे तर हरिदास ठाकूरांसारखी जी व्यक्ती, की ज्यांना नामाचार्य म्हटलेलं आहे, चैतन्य महाप्रभूंच्या काळातील ही कथा आहे आणि ज्यांना नामाचार्याची पदवी हरिदास ठाकूर यांना दिली होती चैतन्य महाप्रभूंनी. कारण 3 लक्ष वेळा 3 लाख वेळेला मंत्र करून मगच ते अन्न पाणी घ्यायचे. तोपर्यंत ते अन्न पाण्याला शिवत नसत असा त्यांनी पण केलेला होता. आणि असे हरिदास ठाकूर मग ज्या कोणी जे काही गावातली लोक होती त्यांच्या दुष्टावर टपलेली किंवा त्यांच्या वाईटावर टपलेली अशा लोकांनी त्यांचं जिरवण्यासाठी म्हणून एका वेश्येला ते बोलवतात आणि त्या वेश्येला त्यांच्या घराच्या बाहेर उभं राहून तिला जाऊन भेटायला सांगतात आणि ती व्यक्ती ती वेश्या जाते त्यांच्याकडे आणि मग हरिदास ठाकूरांना सांगते की मला तुम्हाला भेटायचंय असं म्हणून आत हे करून आतमध्ये त्यांच्याशी बोलून. मग त्यावेळेला हरिदास ठाकूर म्हणतात हो की मी तुला नक्कीच भेटेन पण मला थोडा वेळ दे. म्हणून मग ती वेळ हवाय म्हणून थोडा वेळ तिथेच वरांड्यात थांबते. काही काळ जातो परंतु हरिदास ठाकूर आपल्या नामस्मरणामध्ये व्यग्र असतात आणि म्हणून कुठल्याही प्रकारे ते तिथे बाहेर येत नाही. मग बराच वेळ होतो, रात्र होते, मग मात्र हिचा कुठेतरी पेशन्स संपतो आणि मग धीर सुटल्यावर मग मात्र ती तरा दुसऱ्याही दिवशी मग तसाच अनुभव येतो. त्याच मग अशा वेळेला तिसऱ्या दिवशी मात्र ती हरिदास ठाकूरांच्या तडक आतमध्ये जाते त्यांच्या दालनामध्ये आणि तिथे जाऊन ती बघते आणि मग म्हणते की मी ज्या ज्या व्यक्तीसाठी अनेक लोक झुरतात आणि जी वाट बघतात त्या मला तुम्ही वाट बघायला लावली, असं काय काम करताय तुम्ही म्हणून तुम्ही मला भेटू नाही शकला. आणि मग त्यावेळेला हरिदास ठाकूरांनी सांगितलं की याच प्रश्नाची मी वाट बघत होतो आणि म्हणूनच मग ते जे काही ज्ञान आहे भगवंतांविषयीचं ज्ञान ते त्या वेश्या असलेल्या स्त्रीला देतात आणि अक्षरशः तिथेच स्वतःच्या केसाचं मुंडन करून ती स्त्री तिथेच नामस्मरणाला तुळशी वृंदावनापाशी बसली आहे. आणि अशा प्रकारे प्रभुपादांभोवती त्याच्या परिवर्तित झालेले मन परिवर्तित झालेलं आहे. परंतु म्हणून त्या वेश्या असलेल्या, कारण वेश्या हा व्यवसाय असा आहे की आपण ज्याविषयी जे आपल्याला माहिती आहे ही शेवटी प्रत्येक म्हणजे त्या त्या व्यवसायाचा एक भाग आहे तो. परंतु अशा प्रकारच्या व्यवसायाचा कुठलाही मग हरिदास ठाकूरांसारख्या इतक्या महान भक्तावरती कुठलाही विपरीत परिणाम न झालेला नाही आणि त्यांच्यामुळेच उलट ती वेश्या परिवर्तित झालेली आहे. नंतर पुढे जाऊन सुद्धा ती विदेशामध्ये ती प्रभुपादांबद्दल काम केलेलं आहे आणि अशा प्रकारे आपण त्या प्रभाव न होण्याला जाणलेला आहे. नैव किंचित करोमीति युक्तो मन्येत तत्त्ववित् पश्चन्य शृण्व स्पृशन् सॉरी पश्चन् शृण्वन् स्पृशन् जिन्ध्रम् श्रन्ध्रम गच्छम स्वप्नम श्वसनम. हे थोडस काही चुकलं असेल तर क्षमा करा पण त्याला फोड करून म्हणायला लागतं. प्रलपल्वी सृजन गृहणम उन्मीशन निमिषम नपि इंद्रियार्थेषु वर्तन्त इति धारयन्. क्षमस्व. आणि म्हणूनच कशा प्रकारे मग त्या गोष्टीलाच पुढे जाणण्यासाठी भगवंतांनी काय सांगितलेलं आहे ते आपण निश्चित ऐकूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आवाज. दिव्य भावनायुक्त मनुष्य जरी पाहत असला, ऐकत असला, स्पर्श करीत असला, वास घेत असला, खात असला, हालचाल करीत असला, झोपत असला आणि श्वसन करीत असला तरी त्याला आपल्या ठाई नेहमी माहीत असते की वस्तुतः आपण काहीच करीत नाही. कारण बोलताना, उत्सर्जन करताना, स्वीकार किंवा डोळ्यांची उघडझाप करताना तो नेहमी जाणतो की केवळ भौतिक इंद्रिये आपापल्या विषयामध्ये संलग्न आहेत आणि तो स्वतः त्याच्यापासून अलिप्त आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण प्रभूजी. आणि म्हणूनच दिव्य भावना युक्त मनुष्य जरी पाहत असला, कारण त्याने जाणलेलं आहे मी शरीर नाही, मी आत्मा आहे
आणि स्वतःला त्या आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये जो वृद्धिंगत करतोय, त्या दिव्य भावनेमध्ये जो आहे, तो निश्चितच हे सगळं जाणतो आहे. आणि म्हणूनच या सगळ्यापासून मी अलिप्त आहे. तो स्वतः त्याच्या या हालचाली, जसं आपण पुढे जाऊन याचं विश्लेषण अजून करणार आहोत, एखाद्या कारचं उदाहरण. कारण हा आत्मा मग जो काही केलं जातंय, मग हे शरीर आहे आणि हा आत्मा, हे आपलं शरीर आणि आपला आत्मा हे निरनिराळे आहेत. आणि कशा प्रकारे तो नेहमी जाणतो की केवळ भौतिक इंद्रिये आपल्या विषयांमध्ये संलग्न आहेत आणि तो स्वतः मग ती जी इंद्रिय आहेत ना, ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय आहेत. मग ज्ञानेंद्रियामध्ये आहेत डोळे, नाक, कान, त्वचा आणि जीभ. ही 5 ज्ञानेंद्रिय त्यांच्या इंद्रिय विषयांमध्ये संलग्न आहेत. परंतु जो त्याच्यापासून अलिप्त आहे, ज्यांनी त्यावरती नियंत्रण मिळवलेलं आहे, तो हे निश्चित जाणतो की त्या ज्ञानेंद्रियांपासून, त्या इंद्रिय विषयांपासून तो स्वतः अलिप्त आहे. हे तो दिव्य भावनायुक्त व्यक्ती जो कृष्ण भावनेमध्ये आहे, तो निश्चितच हे जाणू शकतो. आणि म्हणूनच कर्माची त्याला काहीच कर्तव्य नसते, कारण तो श्रीकृष्णांच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये युक्त असतो. जरी तो आपल्या शरीर आणि इंद्रियांद्वारे कार्य करीत असल्याचे दिसले, तरी त्याला आपल्या वास्तविक स्वरूपाची आध्यात्मिक सेवेची नेहमी जाणीव असते, कारण मूळ स्वभाव आत्म्याचा हा आध्यात्मिक आहे. हे ती व्यक्ती विसरत नाही. भौतिक भावनेमध्ये इंद्रिय तृप्ती करण्यामध्ये मग्न असतात, परंतु कृष्ण भावनेमध्ये इंद्रिये श्रीकृष्णांची इंद्रिये संतुष्ट करण्यामध्ये मग्न असतात. म्हणून कृष्ण भावना भावित मनुष्य जरी इंद्रियजन्य भौतिक कार्य करीत असल्याचे दिसला, तरी तो सदैव मुक्तच असतो. पाहणे आणि ऐकणे हे ज्ञानेंद्रियांचे कार्य आहे, तर चालणे, बोलणे, उत्सर्जन करणे इत्यादी कर्मेंद्रियांचे कार्य आहे. कृष्ण भावना भावित व्यक्ती इंद्रियांच्या कार्यापासून कधीच प्रभावित होत नाही. तो भगवत सेवे व्यतिरिक्त इतर कोणतेही कार्य करू शकत नाही, कारण तो जाणतो की आपण भगवंतांचे नित्य दास आहोत. दासात दासात दास. की त्या भगवंतांच्या सेवकाच्या सेवकाचा सेवकाच्या सेवकाचा मी सेवक आहे. अशा प्रकारे सेवकाच्या सेवकाचा सेवक इतकं स्वतःला त्या सेवाभावी तत्वामध्ये समर्पित करणं, हे किती महत्वाचं आहे. आणि मग ती हरिदास ठाकूरांची कथा थोडीशी तिथेच राहिली माझी, क्षमस्व. आणि मग ती व्यक्ती जेव्हा, ती वेश्या जेव्हा विचारते की इतकं तुम्ही काय करत होतात की तुम्ही मला ताटकळत ठेवलं बाहेर, माझ्यासाठी लोक थांबतात, जुळतात, आणि तुम्ही मला ताटकळत ठेवलं, इतकं काय तुम्ही करताय, जेव्हा ती आज जाऊन हा प्रश्न हरिदास ठाकूरांना विचारते, तेव्हा हरिदास ठाकूर म्हणतात की ह्याच क्षणाची मी वाट बघत होतो आणि हाच प्रश्न तुम्हाला विचारावास त्याचीच मी वाट बघत होतो. आणि म्हणून मग भगवंतांविषयीचं सगळं ज्ञान ते त्या वेश्येला देतात. आणि मग त्या वेश्येचं परिवर्तन होऊन तिथेच मुंडन करून तुळशी वृंदावनापाशी बसून ती संकीर्तन करू लागते, नामस्मरण करू लागते. अशा प्रकारे तिच्यामधल्या कृष्ण भावनेला कुठेतरी हरिदास ठाकूरांनी ती ती ज्योत प्रज्वलित केली आणि म्हणूनच ती रुजवण्याचा प्रयत्न केला. आणि मग ती व्यक्ती कितीही पापी असो, मग मृगारीचं उदाहरण आहे, तरी जी भक्ती मार्गावर आलेली आहे ती निश्चितच त्या बंधनात अडकणार नाही, पुन्हा फिरून त्या भौतिक जगतात परत येणार नाही, इतकी काळजी भगवंत मात्र निश्चित घेतात. ब्रह्मण्याधाय कर्माणि संगं त्यक्त्वा करोति यः लिप्यते स पापेन पद्मपत्रमिवाम्भसा. बघा, खूप सुंदर आहे याचं तात्पर्य, की ज्याप्रमाणे मग कमळाच्या पानाचं इथे उदाहरण दिलंय. हरे कृष्ण प्रभूजी, वाचा. जो व्यक्ती कर्मफल भगवंतांना समर्पित करून आसक्ती न ठेवता आपले कर्म करतो, तो कमलपत्र ज्याप्रमाणे पाण्याने स्पर्शिले जात नाही, त्याप्रमाणे पापकर्माने प्रभावित होत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जी व्यक्ती, जिनी स्वतःला शरीर नाही, मी आत्मा आहे, हे तर त्या दिव्य स्वरूपात जाणलेले, त्या दिव्य भावनेमध्ये स्वतःला कुठेतरी रुजवलेलं आहे, आणि ती व्यक्ती मग त्या
त्या त्या पानाच्या कमळाच्या पानाप्रमाणे तिचं त्या व्यक्तीला म्हटलेलं आहे की कमलपत्राप्रमाणे. मग त्या कमलपत्राचं उदाहरण दिलेलं आहे की ज्याची तुलना कमलपत्राशी केलेली आहे. कमळाच्या पानावर जरी पाणी टाकलं तरी कमळाच्या पाण्यावर त्याचा स्पर्श देखील कमळाच्या पानाला होत नाही. ते पाणी तसंच्या तसं होऊन तिथे कुठेही ओलावा दिसत नाही आपल्यावर. म्हणजे त्या पाण्याचा कमळाच्या पानावरती कुठलाही प्रभाव नसतो. त्याचप्रमाणे एका दिव्य भावनेमध्ये जो शुद्ध भक्त आहे त्या भक्तावरती कुठल्याही या गोष्टींचा प्रभाव नाही. जसे आपले प्रभुपाद आहेत की त्यांच्यावर कुठल्याही गोष्टींचा निरनिराळ्या मग जे जे परदेशामध्ये जातानाच मग इथनं जेव्हा गमन केलेलं आहे तिथे जाताना मग हातामध्ये खिशामध्ये फक्त 40 रुपये आणि फक्त एका ट्रंकेमध्ये भागवतांचे संच आणि एवढ्या गोष्टींसह प्रभुपाद जात होते. तिथे ना कोणी स्वागताला आलेलं आहे. प्रत्येक गोष्ट स्वतःनी केलेली आहे आणि तिथे सगळं स्क्रॅच पासून म्हणजे मुळापासून सगळं तिथे निर्माण करायचं. तर ज्या व्यक्तींना कृष्ण म्हणजेच कोण माहित नाही, ज्यांना महाभारत काय माहिती नाही, या सगळ्याची माहिती देऊन आणि सगळ्या गोष्टीचं ज्ञान देऊन ती भावना त्यांच्या मनात रुजवायची होती. किती मोठा टास्क होता बघा. परंतु तरीही त्या हिप्पींचा प्रभाव नाही पडला ना त्या अंमली पदार्थ घेणाऱ्यांचा प्रभाव पडला. कुठल्याही चुकीचा प्रभाव, कुठल्याही इतर व्यक्तींचा प्रभाव ज्यांच्यावर न पडता जे अगदी त्या कमळाच्या पानाप्रमाणे त्यांची तुलना केलेली आहे की त्यांना कुठलाही स्पर्श त्या पाण्याचा होत नाही. त्याचप्रमाणे हे सांगितलेलं आहे. कायेन मनसा बुद्ध्या केवलैरिंद्रियैरपि योगिनः कर्म कुर्वन्ति संगं त्यक्त्वात्मशुद्धये. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. योगी जण आसक्तीचा त्याग करून शरीर, मन, बुद्धी आणि इंद्रियांनी सुद्धा केवळ शुद्धीकरणासाठी कर्म करतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कारण त्या ज्या व्यक्तीने मग जी योगीजन असतात ते कारण जसं आपण म्हटलं स्थिता धीर मुनी की त्या सगळ्या अनर्थ निवृत्ती म्हणजे कृष्णाबद्दलची आसक्ती हवी आहे हो, पण कुठल्याही भौतिक इंद्रिय विषयांबद्दलची आसक्ती नाहीये. त्या सगळ्याचा त्याग करून मन, बुद्धी आणि शरीर आणि इंद्रियांनी सुद्धा केवळ शुद्धीकरणासाठी ते कर्म करतात. मग हे कर्म काय? तर जेव्हा मनुष्य श्रीकृष्णांच्या इंद्रियांच्या संतुष्टी प्रित्यर्थ कृष्ण भावना युक्त कर्म करतो तेव्हा त्याने शरीर, मन, बुद्धी किंवा इंद्रियांद्वारे केलेलं कोणतंही कर्म हे भौतिक कल्मशापासून शुद्ध होतं. कारण कुठेतरी तो जो मळ असतो ना तो मळ त्याने पूर्णपणे म्हणून जसं आपण गेल्याही अध्यायामध्ये एका श्लोकामध्ये वर्णन की जो जो भौतिक गोष्टींचा मळ आहे ना तो त्या संकीर्तनाने हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे हे जेव्हा कीर्तनम श्रवणम अर्चनम स्मरणम वंदनम पादसेवनम साख्यम दास्यम आत्मनिवेदनम अशा निरनिराळ्या नवविध सेवांनी जेव्हा भगवंतांची सेवा केली जाते तेव्हा निश्चितच ती शुद्धीकरणासाठी आणि कशा प्रकारे त्या सगळ्या त्या सत्संगातून त्या त्या सद्भावनेतून कशा प्रकारे स्वतःच्या इंद्रियांची आणि आपल्या देहाची शुद्धी केली जाते आणि म्हणूनच अशा प्रकारे ज्या क्रिया केल्या जातात त्या इंद्रियांच्या शुद्धीकरणा करतात असतात. युक्त कर्म फलं त्यक्त्वा शांतिमाप्नोति नैष्ठिकीम् अयुक्त कर्म कारेण फले सक्तो निबध्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. निष्ठेने भक्ती करणारा जीव अढळ शांतता प्राप्त करतो, कारण तो आपल्या सर्व कर्माची फळे मला अर्पण करतो. परंतु जो भगवंताशी संबंधित नाही आणि जो आपल्या श्रमामुळे निर्माण होणाऱ्या कर्मफलांचा लोभी आहे तो बद्ध होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बद्ध होतो कारण तो अहंकार आहे. तो खोटा अहंकार आहे. मी त्याच्यावर सगळ्यावर मालकी हक्क जसं आपण आधीच्याही श्लोकामध्ये उल्लेख आणि म्हणूनच तो बुद्धी काय आहे ती देहात्मक बुद्धी आहे. कारण मी शरीर आहे, मला हे हवंय, माझं घर मी बांधतोय, माझी नोकरी मी करतोय, मला प्रमोशन मिळालंय, मी माझ्या कर्तृत्वावर हे सगळं करतो आहे आणि माझं हे सगळं आहे कारण तो मी आहे हो इथे कुठेतरी. आणि म्हणूनच मग जो आपल्या श्रमामुळे निर्माण होणाऱ्या कर्मफलांचं मग जे काही मिळतंय त्याचा लोभी मग मला हेही हवंय तेही हवंय अजून मिळवायचंय मग त्याचा मोह संपतच नाहीये हो. तो मोह चालूच आहे आणि त्या मोहाला कुठे एंडलेस आहे हो तो. आणि मग तो त्याच्यात बद्ध होते. मला हेही हवंय तेही हवंय त्या इच्छा पण होत आहेत आणि मग त्या इच्छा केल्यावर पुढचा जन्म निश्चित करतोय हो.
आणि म्हणूनच श्रीमद भागवतात सुद्धा सांगण्यात आलंय की परम सत्याच्या ज्ञानाच्या अभावी म्हणजेच द्वंद्व भावामध्ये केलेलं कर्म हेच मनुष्याच्या कर्मफलावरील आसक्तीचं कारण बनतं. भगवान श्रीकृष्ण हेच परम सत्य आहेत. कृष्ण भावनेमध्ये द्वंद्व नसते. अस्तित्वातील सर्व वस्तू श्रीकृष्णांच्या शक्तीमुळे निर्माण होतात आणि श्रीकृष्ण हे सर्व मंगलमय आहेत. म्हणून कृष्ण भावना भावित कर्मे ब्रह्मस्तरावरील असतात. तसेच ती दिव्य असतात कारण त्यांना भौतिक कर्मफल नसते. यास्तव कृष्ण भावना भावित मनुष्याला शांती प्राप्त होते, परंतु इंद्रिय तृप्ती करता जो लाभगणतेत गुंतलेला आहे त्याला अशी शांती प्राप्त होऊ शकत नाही, कारण त्याला स्वतःच्या इंद्रियांची तृप्ती करायची आहे. श्रीकृष्णांव्यतिरिक्त इतर कशाचंही अस्तित्व नाही याचा साक्षात्कार होणारे हाच निर्भयता व शांतीचा स्तर आहे आणि हेच कृष्ण भावनेचं रहस्य आहे. तर 12 श्लोक झालेले आहेत. आपण ठीक आहे, आपण 15 पर्यंतचे श्लोक घेऊया आणि मग आज थोडं थांबूया आणि आपण असं थोड्या वेळाने आणि अजून पुढच्या भागामध्ये आपण 29 श्लोक आहेत. पुढच्या भागामध्ये आपण 5वा अध्याय पूर्ण करू. तर अजून एक 10 मिनिटं घेते अजून निश्चित. सर्व कर्माणि मनसा संन्यस्यास्ते सुखं वशी नवद्वारे पुरे देहि नैव कुर्वन्न कारयन्. हरे कृष्ण प्रभुजी. हरे कृष्ण माताजी. जेव्हा देहधारी जीव आपली प्रकृती संयमित करतो आणि मनाद्वारे सर्व कर्मांचा त्याग करतो, तेव्हा तो कर्म न करता तसेच कर्म न करविता नऊद्वारे असलेल्या नगरात भौतिक शरीर सुखाने राहतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जेव्हा देहधारी जीव आपली प्रकृती आपल्या इंद्रियांवर नियंत्रण मिळवतो, मनाद्वारे सगळ्या कर्मांचा त्याग करतो, तेव्हा तो कर्म न करता तसेच कर्म न करविता, बघा मग जर ते कर्म भगवंतांसाठीच केलं जातंय म्हणजे कुठल्याही प्रकारच्या फळांची अपेक्षा न ठेवता जेव्हा ते केलं जातं तेव्हा तो मनुष्य त्या 9 द्वारांमध्ये आनंदी असतो. कुठली 9 द्वार? 2 डोळे, 2 नाकपुड्या, 2 कान, एक मुख आहे, एक गुदद्वार आहे आणि जननेंद्रिय आहे. अशा प्रकारच्या या 9 द्वारांमध्ये हा मनुष्य सुखी राहतो, आनंदी राहतो, कारण त्याने काय नियंत्रण मिळवलेलं आहे त्याच्यावरती, काय बघायचंय, काय ऐकायचंय, काय कशाचा वास घ्यायचाय किंवा कशा प्रकारे आपल्या जननेंद्रियांवर आणि आपल्या या सगळ्या इंद्रियांवर त्याने नियंत्रण मिळवलेलं असतं. आणि म्हणूनच आपल्या श्रेष्ठ प्रकृतीचं विस्मरण झाल्यामुळे तो भौतिक देहाशी, परंतु कशा प्रकारे जो भौतिक इंद्रिय तृप्तीमध्ये आहे तो मात्र आपल्या भौतिक देहाशी तादात्म्य करतो, म्हणून तो दुःख भोगतो. पण कृष्ण भावनेद्वारे तो आपले मूळ स्वरूप जागृत करून देहातून मुक्त होऊ शकतो. त्यामुळे मनुष्य जेव्हा कृष्ण भावनेचा अंगीकार करतो तेव्हा तो शारीरिक क्रियांपासून पूर्णतया अलिप्त होतो, कारण तो देह नसून मी आत्मा आहे या भावनेशी कुठेतरी निगडीत आणि कुठेतरी त्या भावनेशी पूर्णपणे समरस झालेला असतो. अशा संयमित जीवनामध्ये जेव्हा त्याच्या विचारांमध्ये परिवर्तन होते तेव्हा तो 9 द्वारे असलेल्या नगरात सुखाने राहतो. आणि म्हणूनच ही 9 द्वार जे मी सांगितलं, 2 नेत्र, 2 नाकपुड्या, 2 कान, एक मुख आणि एक गुदद्वार, एक उपस्थ म्हणजे जननेंद्रिय आणि गुदद्वार. अशा प्रकारे जीव आपल्या बद्धावस्थेमध्ये शरीराशी तादात्म्य करतो, परंतु जेव्हा तो अंतर्यामी भगवंतांशी तादात्म्य करतो तेव्हा तो शरीरामध्ये असूनही भगवंतांप्रमाणेच मुक्त असतो. म्हणून कृष्ण भावना भावित श्वेताश्वतर उपनिषद 3:18 मध्ये ज्याचा उल्लेख आहे, म्हणून कृष्ण भावना भावित मनुष्य भौतिक शरीराच्या बाह्य तसेच आंतरिक या दोन्ही प्रकारच्या क्रियांपासून मुक्त असतो, कारण तो देह भावनेशी निगडीत नसतो. तो आत्मभावनेशी म्हणून आत्मसाक्षात्कारी जो परमात्म्याचा अंश आहे आणि म्हणून तो भगवंतांशी जोडला गेलेला असतो, त्याला याने कुठलाही फरक पडत नाही. न कर्तृत्वं न कर्माणि लोकस्य सृजति प्रभुः न कर्मफल संयोगम स्वभावस्तु प्रवर्तते. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. देहरूपी नगराचा स्वामी देहधारी जीव हा कर्माची निर्मिती करीत नाही, तसेच तो लोकांना कार्य करण्यास प्रवृत्तही करत नाही किंवा कर्मफलेही निर्माण करीत नाही. हे सर्व कार्य प्राकृतिक गुणांद्वारे केले जाते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण.
आणि म्हणून मग जेव्हा हा देहरूपी नगराचा स्वामी देहधारी जीव हा कर्माची निर्मिती करत नाही, तसेच तो लोकांना कार्य करण्यास मग कशा प्रकारे बघा की तो कृष्ण भावना भावित ज्या व्यक्ती नाहीयेत, ज्या सकाम कर्मामध्ये जरी अडकलेल्या असल्या तरी त्या लोकांना तो कुठल्याही त्या गोष्टीपासून परावृत्त करत नाही, तर तो हळूहळू त्यांच्यामध्ये कृष्ण भावना जोपासायला बघतो, की मग तो त्यांना पूर्णपणे असं काहीच होऊ शकत नाही तुमचं, तुम्ही असेच आहात तसेच, की कशा प्रकारे डिस्करेज नाही करत, परंतु तो स्टेप बाय स्टेप मग अशा लोकांमध्ये ती कृष्ण भावना निर्माण केली जाते. कारण आपण या त्रिगुणांच्या प्रभावाखाली आहेत हे ती व्यक्ती पूर्णपणे जाणत असते. आणि म्हणूनच कशा प्रकारे आपल्याला तात्पर्यामध्ये दिलंय, की 7व्या अध्यायात सांगितलं जाईल, की जीव हे भगवंतांची एक प्रकारची शक्ती किंवा प्रकृती आहे. जर आपण जेव्हा आपण 7व्या अध्यायामधल्या परा, अपरा आणि तटस्थ शक्तीला जेव्हा जाणू आणि ते भगवंतांच्या अपरा किंवा कनिष्ठ प्रकृतीपासून भिन्न आहेत. कोणत्या तरी कारणास्तव परा प्रकृती रूप जीव अनादी कालापासून भौतिक प्रकृतीशी संबंधित आहे. जीवाने प्राप्त केलेले तात्पुरते शरीर किंवा भौतिक निवासस्थान हे विविध प्रकारच्या कर्मांचं तसंच त्यापासून प्राप्त होणाऱ्या कर्मफलांचं कारण ठरतं. कारण जीव कुठेतरी या गोष्टीशी निगडीत आहे. अशा बद्धावस्थेत राहिल्याने जीव अज्ञानामुळे स्वतःचे शरीराशी तादात्म्य करून शरीराच्या कर्माची फळं भोगतो. कारण तो इच्छा निर्माण करतो आणि इच्छेने तो ते कर्म करत असतो आणि त्या कर्माची फळं पण त्याला हवी असतात. आणि म्हणूनच जो इंद्रिय तृप्तीमध्ये आहे त्याला त्या कर्मफळांची कर्म आशेने तो ते कर्म करत असतो. मग त्याची फळं भोगतो. अनादी कालापासून प्राप्त झालेला अज्ञान हेच शरीराच्या दुःख क्लेशांना कारणीभूत असते. ज्या क्षणी जीव शारीरिक कर्मापासून अलिप्त होतो तत्क्षणी तो कर्मफलातूनही मुक्त होतो. जोपर्यंत तो देहरूपी नगरात असतो तोपर्यंत तो या देहाचा स्वामी असल्यासारखा वाटतो. परंतु वस्तुतः तो देहाच्या कर्मांचा आणि कर्मफलांचा स्वामीही नसतो किंवा नियंत्रकही नसतो. तो तर केवळ भवसागराच्या मध्यावर अस्तित्वासाठी त्या तटस्थ शक्तीवर अस्तित्वासाठी संघर्ष करीत असतो. मला 1 सेकंद द्या फक्त. भवसागराच्या लाटा त्याला इतस्ततः भिरकावीत असतात आणि त्या लाटांवर जीवांचं मुळीच नियंत्रण नसतं. जीवासाठी यावर उत्तम उपाय म्हणजे त्याने दिव्य कृष्ण भावनेच्या सहाय्याने पाण्याबाहेर येणे होय. आणि ज्याचा उल्लेख मी तुम्हाला मघाशी केला त्याचाही उल्लेख पुढे येणार आहे, की ज्या कृष्ण भावनेमध्ये इतरांना रुजवायचं आहे. मग कुठल्या प्रकारे आणि म्हणून त्या लाटांवर जीवाचं मुळीच नियंत्रण नसते. जीवासाठी यावर उत्तम उपाय म्हणजे त्याने दिव्य कृष्ण भावनेच्या सहाय्याने पाण्याबाहेर येणं होय. केवळ ही दिव्य कृष्ण भावनाच त्याचे भ्रमापासून रक्षण करेल. ही भावना जोपासणं म्हणून या कृष्ण भावना भावित मग जो पुन्हा इथे ज्या सकाम कर्म आणि अकर्म यामधला आपल्याला फरक जाणून की जो जो आत्मा मग या आत्म्यावरती हा आत्मा या भौतिक प्रकृतीमध्ये आहे आणि जसं आपण तिसऱ्या अध्यायामध्ये बघितलं की हा आत्मा आहे याच्यावर काम क्रोध लोभ मद मोह मत्सर कारण प्रकृतीमध्ये हे जे षड्रिपू आहेत आणि मग सत्व रज आणि तम या त्रिगुणांच्या प्रभावाखाली हा या प्रकृतीमध्ये जगत असतो. आणि म्हणून मग त्याने स्वतःला कशा प्रकारे गुणातीत करायचंय आपल्याला 14व्या अध्यायात आपण जेव्हा सत्व रज आणि तमो गुणांचा जेव्हा आपण इंडिव्हिज्युअली त्यांना जाणू तेव्हा मग गुणातीत म्हणजे काय की याच्या पलीकडे भगवंतांचं जे स्थान आहे आणि मग आपण क्वालिटेटिव्हली निश्चित भगवंतांसारखे आहोत म्हणून भगवंत नाही परंतु परंतु जो शरीराशी निगडित जो देहधारी आत्मा आहे तो निश्चितच पुन्हा त्या इंद्रिय तृप्तीमध्ये अडकलेला आहे आणि म्हणून तो इच्छा करतोय आणि त्याला ते जन्म मिळतायत आणि तो पुन्हा पुन्हा त्या भौतिक जगतामध्ये अडकतोय. पण फक्त कृष्ण भावनाच त्याला या भ्रमातून दूर करू शकेल. त्याला या भौतिक जगतापासून पुन्हा त्याच्यामध्ये यायचं नसेल तर निश्चितच त्याला स्वतःला कृष्ण भावना जोपासणं आणि कशा प्रकारे स्वतःला त्या भावनेमध्ये उद्युक्त करणं आहे हे खूप महत्वाचं आहे आणि म्हणूनच ही भावनाच त्याला त्यापासून त्याचं रक्षण कारण अध्यात्म त्याचा मूळ स्वभाव आहे तो त्यांनी जाणलाच नाहीये. त्या रथामध्ये आत्मा आरूढ आहे हो
पण त्या आत्म्याला जाणलंच नाहीये, तो आत्म्याचीच कुठेतरी जर त्याच्या अस्तित्वाचीच काही कल्पना नाहीये, तर फक्त मन, बुद्धी आणि इंद्रिय, कारण माझा देह, मी, मला आवडणारं, मी करणारे, इथपर्यंतच आपण थांबतोय हो. मग त्या आत्म्यालाच त्या प्रकारे आच्छादलं जातंय, त्या आत्म्यावरती सगळ्याचं आवरण आहे. मग कामवासना आहे, त्याच्यावर क्रोधामध्ये रूपांतर, आणि मग कशा प्रकारे अधःपतन होत आहे सगळ्याचं, कारण तिथे कुठे ती भावनाच उद्युक्त होत नाहीये. आपण हा शेवटचा श्लोक घेऊया. नादत्ते कस्यचित् पापं न चैव सुकृतं विभुः अज्ञानेनावृतं ज्ञानं तेन मुह्यन्ति जन्तवः. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. तसेच भगवंत कोणाचेही पाप किंवा पुण्यकर्म ग्रहण करीत नाहीत. तथापि देहधारी जीव हे त्यांच्या वास्तविक ज्ञान आच्छादित करणाऱ्या अज्ञानामुळे मोहित होतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बघा, आता इथे काही गोष्टींचा उल्लेख केलेला आहे, विभू आत्मा आणि अणु आत्मा कशा प्रकारे. तर आपण हे थोडंसं जाणूया तात्पर्यातून. संस्कृत शब्द विभू म्हणजेच अमर्यादित पूर्ण ज्ञान, ऐश्वर्य, बल, यश, सौंदर्य, वैराग्याने परिपूर्ण असे भगवंत हो. विभू या शब्दाचा अर्थ जाणा. ते आत्माराम आहेत आणि पुण्य किंवा पाप कर्मांनी कधीच विचलित होत नाही. जसं की या प्रकृतीची निर्मिती केलेली आहे, पण कुठलाही प्रभाव नाहीये त्यांच्यावरती. कर्म करतायत, काय केलं नाहीये भगवंतांनी, जसं आपण तिसऱ्या चौथ्या अध्यायामध्ये उल्लेख केला की जन्म कर्मच मे दिव्यम, की ज्यांनी काय काय कर्म केलेली आहेत. अर्जुनाचं सारथ्य केलेलं आहे, असुरांचा वध केलेला आहे, पण कुठल्याही त्या कर्म बंधनात अडकले नाहीयेत, कारण कुठल्याही अपेक्षेने ती कर्म केलेली नाहीयेत. आणि म्हणून ते कुठल्याही या गोष्टींनी विचलित होत नाही. ते कोणत्याही जीवासाठी विशिष्ट परिस्थिती निर्माण करीत नाहीत, परंतु अज्ञानाने मोहित झाल्यामुळे जीव विशिष्ट परिस्थितीत राहण्याची इच्छा करतो, कारण तिथे ज्ञानाचा अभाव आहे हो. कृष्ण भावनेच्या ज्ञानाचाच अभाव आहे, म्हणून त्याला इच्छा होतीये, कारण मला हे हवंय, ते हवंय, या गोष्टींची इच्छा तो देह करतोय. कारण त्या परमात्म्याचा अंश असलेल्या आत्म्याला कुठेतरी ज्ञानच दिलेलं नाही. याप्रमाणे त्याच्या कर्माची आणि कर्मफलांची शृंखला सुरू होते. मग तो अणु आत्मा आहे, विभू आत्मा भगवंत आहेत, पण अणु आत्मा आपण जीव आहोत. जीव हा परा प्रकृती रूप असल्यामुळे ज्ञानमयी असतो. तो भगवंतांच्या पराशक्तीचाच भाग आहे. अपराशक्ती ही कनिष्ठ शक्ती आहे, जी आपण 7व्या अध्यायात अजून विश्लेषणात्मक जाणणार आहोत. अपरा म्हणजेच भौतिक प्रकृती, आणि त्या भौतिक प्रकृतीत हा पराशक्तीतला जीव म्हणजे तटस्थ शक्तीवर आहे तो, पण तो भाग पराशक्तीचाच आहे, आणि तो ज्ञानाने तो ज्ञानयुक्त आहे, पण तो कुठेतरी अज्ञानामध्ये स्वतःला, त्या ज्ञानाचं त्याला आकलन होऊ शकतं जर त्याने ते ज्ञान मिळवलं तर. तो ज्ञानमयी असतो, तरीही त्याची शक्ती मर्यादित असल्या कारणाने तो अज्ञानाने प्रभावित होऊ शकतो. भगवंत सर्व शक्तिमान आहेत, पण जीव सर्व शक्तिमान नाही. भगवंत हे विभू किंवा सर्वज्ञ आहेत, तर जीव हा अणुरूप आहे. जीव हा चेतन असल्यामुळे स्वतंत्र इच्छा करू शकतो. अशा इच्छेची पूर्तता मात्र सर्व शक्तिमान भगवंतांद्वारेच केली जाते. उपद्रष्टा आणि अनुमंता त्यांची अनुमती असल्याशिवाय पान इकडचं इकडे होऊ शकत नाही. तुम्ही कितीही ठरवा, भगवंतांची अनुमती असल्याशिवाय ती गोष्ट पूर्ण होणार नाही. आणि म्हणूनच स्वतंत्र इच्छा करेल, पण त्या इच्छेला पूर्ण करणारे भगवंतच आहेत हो. परंतु जीवाने केलेल्या इच्छेमुळे विशिष्ट परिस्थिती रूप निर्माण होणाऱ्या कर्मांना आणि कर्मफलांना भगवंत जबाबदार नसतात, कारण ती इच्छेची सूट भगवंतांनी दिली आहे. इच्छा तुम्ही करताय, भगवंत सांगतायत इच्छा काय करायच्या, त्याचं ज्ञान पण देतायत, पण तुम्हाला गुरफटायचंय भौतिक जगतामध्ये. मग त्याचं ज्ञानच तुम्हाला, आध्यात्मिक ज्ञानच जर नको आहे, तर मग पुढे कुठे वृद्धिंगत होणार. म्हणून त्या गोष्टीला भगवंत जबाबदार नाही. यास्तव भ्रमित अवस्थेमधील देहधारी जीव अनुषंगिक भौतिक देहाशी स्वतःच तादात्म्य करतो. जीवनातील क्षणभंगूर जीवनातील जीवनातील क्षणभंगूर सुखदुःखांच्या अधीन होतो. भगवंत हे परमात्मा रूपाने जीवाचे नित्य सहचर आहेत. म्हणून ज्याप्रमाणे मनुष्य फुलांच्या सान्निध्यात राहून फुलांचा सुगंध घेऊ शकतो, त्याचप्रमाणे भगवंत प्रत्येक जीवाच्या इच्छा जाणू शकतात. अशा प्रकारे भगवंत निश्चितच हे जाणू शकतात. इच्छा हे जीवाच्या बद्धावस्थेचं सूक्ष्म रूप आहे. इच्छा केल्यामुळेच जीव या भौतिक इच्छेमध्ये पुन्हा पुन्हा त्या ह्याच्यामध्ये गुंततोय तो. भगवंत जीवाच्या योग्यतेप्रमाणे त्याची इच्छा पूर्ण करतात. मनुष्य, एक सेकंद द्या, एक तो इलेक्ट्रिशियन आहे.
तो असो काही आपणची जबाबदारी असल्यामुळे काही वेळेला व्यत्यय येतो, क्षमस्व. आणि म्हणूनच तथापि भगवंत सर्व इच्छांची पूर्तता करू शकतात आणि सर्वांसाठी भगवंतांकडे समभाव असल्यामुळे ते सूक्ष्मरित्या स्वतंत्र असणाऱ्या जीवांच्या इच्छांमध्ये व्यत्यय आणत नाही. आणि म्हणूनच हे जाणायचंय की त्या गोष्टीचं जबाबदारी आपली आहे पूर्णपणे, भगवंत जबाबदार नाहीत. काय कर्म करायचंय आणि कुठल्या इच्छा करायच्या आहेत याचं ज्ञान दिलं जात आहे, तरीही सगळ्या भौतिक इच्छांमध्ये गुरफटायचंय, त्यावर भगवंतांचा प्रभाव नाही, भगवंतांची ती जबाबदारी नाही. तरी जेव्हा मनुष्य श्रीकृष्णांच्या प्राप्तीची इच्छा करतो तेव्हा भगवंत त्याची विशेष काळजी घेतात आणि त्याला अशी इच्छा करण्यास प्रेरित करतात की जेणेकरून जीव भगवत प्राप्ती करू शकेल. म्हणून 9व्या अध्यायातही हे भगवंतांनी सांगितलं की योगक्षेम वहाम्यहम, म्हणजे भगवंत या भक्तीचा निश्चितच जपतात ते. आणि म्हणूनच भक्त भगवंतांसाठी निश्चितच विशेष असतात. कारण जेव्हा ती कृतज्ञतेची भावना तुमच्यामध्ये जोपासली जाते आणि भगवंतांना पूर्णपणे जाणून आणि मग त्यांच्या प्रती की सर्वोच्च नियंत्रक जे आहेत आणि जे शांतीसूत्र आपण या अध्यायाच्या शेवटी जाणणार आहोत की तेच सच्चित आनंद आहेत, तेच शाश्वत आहेत आणि तेच ज्ञानाने परिपूर्ण आहेत आणि ते सदा सर्व काळ आनंदी आणि ज्या षट ऐश्वर्यांनी जे नटलेले आहेत, परिपूर्ण आहेत. म्हणून पूर्ण मिदस्य, ज्या ईशोपनिषदामध्ये पहिलाच श्लोक सांगतो की कृष्णाचं जे महत्व आहे की पुरुषोत्तम जे आहेत, जे परिपूर्ण असे आहेत, असे भगवंत आहेत. आणि म्हणूनच अशा विषयी जेव्हा जीव जाणू इच्छितो तेव्हा निश्चितच भगवंत त्याची सहाय्यता करतात. म्हणून त्या महासागरातून तरुण जाण्यासाठी भगवंत अशा भक्ताची निश्चितच काळजी घेऊ शकतात. आणि म्हणूनच मग जो जो हे जाणत नाही तो निश्चितच मग कुठेतरी आपण म्हणतो ना की मग तो पुढे जे 7व्या अध्यायामध्ये मग कुठेतरी जे मूर्ख लोक आहेत, जे अज्ञानी आहेत, त्याबद्दलचे जे कुठेतरी आसुरी भावना कुठेतरी ते पापकर्मांच्या मग ते नरकी योनीमध्येच जातात. जेव्हा दैवासुर विभाग योग, संपद विभाग योग आपण जाणू की मग अशांना फक्त नरक यातनाच भोगायला. मग हे सगळं आपण पुन्हा याचं विश्लेषण करूया. इथे मी थांबते. आज 29 श्लोक आहेत या अध्यायात, आपण 15 पर्यंत आलेलो आहोत. अजूनही याचा काही विश्लेषण थोडंफार राहिलं असेल तरी आपण ते पुढच्या अध्यायाच्या दुसऱ्या भागामध्ये अजून कव्हर करू. तर इथे मी शेअरिंग थांबवते आणि आपण थांबूया. हरे कृष्ण. कोणाला काही प्रश्न असतील, कोणाची टीका टिप्पणी, कोणाला काही शेअर करायचं असेल, आज किरण हरे प्रभूजी कृष्ण आहेत. हरे कृष्ण माताजी, बोला ना. माताजी, मी जरा जाऊ का? मला अर्जंटली काम आहे. नक्की नक्की नक्की. थँक्यू माताजी. हरे कृष्ण. माताजी, हरे कृष्ण माताजी. धन्यवाद धन्यवाद. हरे कृष्ण. धन्यवाद. रेकॉर्डिंग थांबवते. हरे कृष्ण. किरण प्रभूजी कसे आहात? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण.